हरे हरे कृष्ण. कृष्णा. तर आज आपल्या भक्ती सुधाच्या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण माता देवहूती यांची स्तुती अभ्यासणार आहोत. माता देवहूती या कोण आहेत त्यांच्याबद्दल थोडीशी आपण पार्श्वभूमी अभ्यासूया. माताजी समोर श्लोक आणतात त्यापर्यंत आपण थोडस माता देवहूती यांची स्तुतीबद्दल थोडस जाणून घेऊया की देवहूती कोण होत्या. मग त्यांचं म्हणजे काय म्हणजे त्यांचा जो आहे तो कशा पद्धतीचं कपिल भगवान यांच्याशी संबंध आहे. हम्म तर हे सगळं किंवा कर्दम मुनी आणि माता देवहूती यांचं कसं होतं जीवन व्यापन हे सगळ्यांनी लक्षात घेतलं आपण की आपल्याला लक्षात येणार की माता देवहूती ज्या आहेत तर त्यांच्या म्हणजे ज्या स्तुती आहेत तर त्या सगळ्यांना लक्षात येईल. खूप सुंदर असे श्लोक आहेत. तर आपण सगळ्यांनी ते समजून घेऊ. तर माता देवहूती ह्या कोण आहेत हे सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊ. कोणाला काही अंदाज, कोणाला काही माहिती आहे माता देवहूतींबद्दल आपल्यामध्ये? कोणाला काही म्हणजे थोडंफार असं काही माहिती असेल तर आपण सांगायचा प्रयास करूया. हरे कृष्णा. माता देवहूतींचं नाव कोणी कोणी ऐकलंय? कोणाला माहिती आहे? हरे कृष्णा. आपण सांगूया. हा, रागात्मिका माताजी बोलूया. माताजी कपिल मुनींची आई माहित नाही मला. नॉट शुअर. अगदी बरोबर. अजून काय माहिती आहे माता देवहूतींबद्दल? हरे कृष्ण. अजून कोणाला काय काय माहिती आहे? अजून कोणाला ह्याच्यात ऍड करायचंय, सांगायचंय? हरे कृष्ण. आपण मोकळेपणाने बोलूया. म्हणजे सगळ्यांना जेव्हा चर्चा करतो ना, चर्चात्मक अभ्यास सगळ्यांना लक्षात राहतो. त्यासाठी आपण जितका चर्चात्मक अभ्यास करू ना तितकं लक्षात राहणार. अजून कोणाला काय ह्याच्यात वाढवायचंय, अजून काय सांगायचंय, आपल्याला काय काय माहिती ते सांगून टाकायचं आपण, जेवढं पण काय जे पण माहिती. हरे कृष्ण. सगळ्यांना माझा आवाज ऐकू येतोय ना? हरे कृष्ण. ठीक आहे. आता हो माझा. माताजी येत आहे. हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा. माता माता ज्या देवहूती आहेत तर त्या ज्या आहेत तर त्या कोण आहेत तर कर्दम मुनींच्या पत्नी आहेत. आणि कपिल भगवान जे आहेत म्हणजे भगवान यांचा अवतार आहे तो कपिल मुनी. तर त्यांच्या त्या माता आहेत. आता माता देवहूतींचं कसं म्हणजे जे होतं गृहस्थ जीवन कसं होतं त्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊ. प्रस्तावनाचा भाग म्हणजे आपल्या सगळ्यांना लक्षात येणार. तर आणि त्यानंतर मग आपण जे आहे तर ते ह्या स्तुती ज्या आहेत तर त्याच्यावरती येऊ. तर कर्दम मुनी जे आहेत तर ते कसे होते तर ते उच्च कोटीचे योगीजन जे असतात ना तर असे होते कर्दम मुनी. आणि मग आता कर्दम मुनी जे आहेत तर त्यांचं योग सामर्थ्य इतकं होतं. आपण मागच्या वेळी पहा कर्दम मुनींची स्तुती अभ्यासली होती. तर कर्दम मुनींनी काय केलं तर म्हणजे त्यांनी आपल्या म्हणजे तपस्येद्वारे म्हणजे आपल्या ध्यानाद्वारे भगवान जे आहेत तर म्हणजे त्यांच्या परमात्मा जे रूप आहे तर त्या रूपा म्हणजे वर ध्यान केंद्रित केलं. आणि मग त्यांनी जे आहे तर अशा पद्धतीनं ध्यान मार्गाद्वारे भगवानांची परमात्मा रूपावर म्हणजे काय की त्यांचं जे मन आपण म्हणू बुद्धी आणि आत्मा सगळं काही केंद्रित केलं आणि अशा आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर ते उन्नत झाले बरं का. मग आता ह्या स्तरावर भगवानांची परमात्मा रूपाची अनुभूती आल्यावर त्यांनी काय केलं भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे सगळ्यांनी लक्षात घ्या. भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे त्यांनी भगवान यांची कृपा प्राप्त केली. मग आता ब्रह्माजी जे आहेत जे इतके उच्च कोटीचे ते योगी होते. आणि मग आता ब्रह्माजी जे आहेत तर त्यांनी काय केलं की कर्दम मुनींना मार्गदर्शन केलं भगवानांच्या योजनेचा भाग म्हणून. तर ब्रह्माजी जे आहेत ते आदिपुत्र आहेत. मग त्यांनी जे आहे तर ते ब्रह्माजींना म्हणजे भगवानाच्या इच्छेनुसार भगवान जे आहेत तर त्यांच्या इच्छेनुसारच ब्रह्माजी कार्य करत असतात. मग त्यांनी काय केलं की हे जे कर्दम मुनी आहेत तर त्यांना सांगितलं की तुमच्यामुळे संतुष्ट होऊन जे आहेत
तर ते आता भगवान जे आहेत तर म्हणजे तुमच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे संतुष्ट होऊन जे भगवान आहेत तर ते आता तुमच्या पोटी म्हणजे जन्म घेणार आहेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. म्हणजे गौतम मुनींचं वैराग्य इतकं तीव्र होतं. आणि मग आता यांच्या पोटी जे आहेत तर ते भगवान अवतरणार होते. मग आता कर्दम मुनींचा आणि माता देवहूतीचा विवाह कसा झाला आणि कशा पद्धतीनं ती म्हणजे ती काय कारण होती तर ते पण आपण समजून घेऊ एक थोडक्यात. म्हणजे माता देवहूती म्हणजे ज्या आहेत तर त्यांच्याबद्दल आपल्याला थोडस माहिती होईल. मग आता जे मनू आहेत तर म्हणजे प्रत्येक मन्वंतराचे जे मनू आहेत तर त्याप्रमाणे म्हणजे जे आहेत तर स्वयंभू मनू जे आहेत तर त्यांची जी आहे तर ती कन्या म्हणजे कोण होती तर देवहूती. म्हणजे आपण स्वयंभू मनू जे आहेत तर त्यांची जेव्हा चर्चा करतो तर स्वयंभू मनूचं राज्य जे होतं ना तर ते म्हणजे आपल्या इतिहासाचा प्रारंभ झाला म्हणजे जेव्हापासून युगांचा प्रारंभ झाला तर तेव्हापासून वराह कल्पापासून म्हणजे होतं. आणि ज्या युगात भगवानाने वराह अवतार धारण केला त्या युगापासून जे आहे ते स्वयंभू मनूंचं राज्य होतं. मग आता ब्रह्मदेवांच्या एका दिवसात 14 मनू होतात. मग असे वेगवेगळे मनू. मग आता आपलं जे आहे ते आपण म्हणजे वैवस्वत मनू जे आहेत तर ते वेगळे. तर आता वैवस्वत म्हणजे भगवद्गीतेमध्ये वैवस्वत मनूंची चर्चा केली आहे त्यामुळे आपल्याला ते माहिती आहे. तर ते वेगळे स्वयंभू मनू म्हणजे वेगवेगळे असे मनू आहेत. आता आपण लघुभागवतम क्लास अभ्यासतो ना तिथे या सगळ्या मनूंची चर्चा येणार आहे तर ते तुम्हाला समजेल उद्या परवामध्ये आपण चर्चा करू तर आता फक्त एवढाच संदर्भ घेऊ आपण. मग आता ही राजकन्या जी होती ती स्वयंभू मनू जे आहेत तर त्यांना पुत्र होते दोन. उत्तानपाद आणि प्रियव्रत हे दोन पुत्र होते. खूप महान पुत्र होऊन गेले. आणि त्यांनी संपूर्ण जे आहे ते जगावर राज्य केलं. आणि त्यांची ही बहीण आहे बरं का. मग आता ती कशी होती पहा. म्हणजे स्वयंभू मनू हे कोण आहेत तर भगवानांचे उत्तम जे आहेत ते भक्त आहेत गुरु शिष्य परंपरेनुसार. म्हणजे स्वयंभू मनूंचा वंश हा आदरणीय असा वंश आहे. आणि त्यामुळं म्हणजे हे जे मनू आहेत तर गुरु शिष्य परंपरेला जोडलेले आहेत. म्हणजे आपण पाहतो पहा की भगवान यांनी सर्वात प्रथम सूर्यदेवांना भगवद्गीता सांगितली आणि मग सूर्यदेव विवस्वान यांना सांगितले आणि मग विवस्वान यांनी म्हणजे इतिहासाचा आरंभ झाला तेव्हा. आणि मग ती विवस्वान यांनी जी भगवद्गीता आहे ती कुणाला सांगितली तर म्हणजे जे प्रजापती मानले जातात मनूंना सांगितली. आणि मग जे मनू आहेत म्हणजे त्यांच्यापासून मानव प्रजाती निर्माण झाली म्हणून आपल्याला मनुष्य म्हटलं जातं. मग हे जे मनूंची वंशावळी आहे असे अनेक मनू आहेत. तर त्यापैकी जे स्वयंभू मनू आहेत म्हणजेच काय की गुरु शिष्य परंपरेला जोडलेले हे मनूंची वंशावळी आहे सगळ्या. मग आता ह्या हे जे मनू आहेत तर ह्यांनी हे जे भगवद्गीतेतलं ज्ञान आहे ते इक्ष्वाकू नावाच्या राजाला त्रेतायुगात दिलं. आणि मग त्यावेळेला त्रेतायुगाच्या पूर्वीच दिलं. आणि मग त्यांच्या कुळामध्ये रघु नावाचे राजे होऊन गेले की जिथे त्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामचंद्र जे आहेत तर ते जे आहेत तर ते अवतरित झाले. मग आता इथं समजून घेऊ की हे असं मनूंचं इतकं म्हणजे प्रसिद्ध अशी वंशावळी आहे. हा संदर्भ थोडासा मी यासाठी दिला की मनूंची वंशावळी कशी आहे सगळ्यांना लक्षात येईल. मग असंच मनूंचं हे जे आहे स्थान जे आहे ते म्हणजे गुरु शिष्य परंपरेमध्ये फार महत्वाचं आहे. मग आता हे स्वयंभू जे मनू आहेत तर त्यांचं वराह कल्पापासून म्हणजे ज्या युगात भगवानांनी वराह अवतार धारण केला तर त्या युगापासून राज्य होते. मग आता वराह अवतार जो आहे भगवानांचा तर तो सत्ययुगा मध्ये आहे. भगवानांचा हे बरेचसे अवतार सत्ययुगाच्या मध्यात अंती असे वेगवेगळे काळामध्ये आहेत. मग ढोबळ सत्ययुगामध्ये. मग आता इकडे आपण समजून घेऊ की हे जे मनू आहेत तर यांची जी कन्या होती देवहूती ती कशी होती तर योगशास्त्रातल्या 8 लक्षणांनी परिपूर्ण अशी त्यांची कन्या होती. म्हणजे राजकन्या आहे ती पहा. पूर्ण म्हणजे आपण म्हणू सुख सुविधांनी युक्त अशा जे आहे तर
म्हणजे कुटुंबामध्ये ती जी आहे तर ती वाढलेली आहे. म्हणजे एका सम्राटाची कन्या आहे ती, चक्रवर्ती सम्राटाची कन्या, म्हणून ते संपूर्ण जगावर राज्य होतं. आणि म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाच वरती थोडक्यात, म्हणजे पूर्वी असे चक्रवर्ती सम्राट असायचे. चक्रवर्ती सम्राट म्हणजे सगळ्या जगावर राज्य. म्हणजे असं. मग आता त्यांची ही कन्या आहे, म्हणजे ही राजकन्या. मग आता तिच्यासाठी म्हणजे जो आहे तो तो अनुरूप म्हणजे जो आहे तो वर शोधायचा होता. मनूचे म्हणजे स्वयंभू मनू आहे ना, तिचे जे पिता आहेत त्यांना. मग आता स्वयंभू मनू जे आहेत तर त्यांना जे आहे तर ते मार्गदर्शन केलं होतं ब्रह्माजींनी. आणि म्हणजे देवांकडून जे आहे तर ते कर्दम मुनींना पण आज्ञा झाली होती. आणि त्याचबरोबर स्वयंभू मुनींना पण जे आहे ते ब्रह्मदेवांनी जे आहे ते मार्गदर्शन केलं होतं. म्हणजे काय की ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांच्या ज्या रुची आणि दक्ष म्हणजे हे जे रुची आणि दक्ष जे आहेत तर हे स्वयंभू म्हणूनचे जे पुत्र म्हणजे आपण आहेत. तर म्हणजे इथे लक्षात घेऊ आपण की त्यांच्या ज्या कन्या आहेत तर त्या स्वयंभू स्वयंभू मनू जे आहेत तर म्हणजे हा, स्वयंभू मनूंच्या ज्या दोन कन्या आहेत तर त्या ब्रह्मदेवांच्या या पुत्रांना प्राप्त झालेल्या होत्या. मग आता मग त्यामुळं त्यांना प्रजोत्पादन करण्याची जबाबदारी आणि लोकसंख्येत वाढ करण्याची जी जबाबदारी आहे तर ती जी आहे ती ब्रह्मदेवांच्या मार्गदर्शनाखाली मिळाली. म्हणून या सगळ्यांना काय म्हटलं जातं, प्रजापती. मग स्वयंभू मनू पण ब्रह्मदेवांचे जे दक्ष आणि रुची हे पुत्र आहेत त्यांच्यासारखेच एक प्रजापती म्हणून ओळखले जातात. मग आता स्वयंभू मनू आहेत तर त्यांना ज्या आहेत तर दोन पुत्री होत्या, आकृती आणि प्रसूती. मग त्या ज्या दोन पुत्री आहेत तर त्यांचा विवाह त्यांनी ब्रह्मदेवांचे सुपुत्र रुची आणि दक्ष यांच्याशी करून दिलेला होता. आणि मग आता ह्या जगामध्ये संतान उत्पत्ती करायची आहे. मग आता ती कशी करायची पुढे जाऊन, म्हणजे इथपर्यंत संतान उत्पत्तीसाठी सगळे प्रयत्न चालू आहेत. मग आता म्हणून ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांनी पूजनीय असे कर्दम मुनी हे म्हणजे अत्यंत म्हणजे तीव्र वैराग्यामध्ये असे स्थित होते. त्यांना ते काय सांगितलं की आता तुम्ही संतान उत्पत्ती करा, गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करा. म्हणजे मग त्यासाठी त्यांनी काय केलं तर पूर्णत्वाची प्राप्ती होण्यासाठी त्यांनी कर्दम मुनींना 10 सहस्त्र म्हणजे वर्ष पर्यंत योगयुक्त ध्यान करायला सांगितलं ब्रह्माजींनी. अशी उग्र तपश्चर्या केली. म्हणजे भगवान असे सहजासहजी प्राप्त होत नाहीत आपल्या पोटी पुत्र म्हणून. त्यासाठी पण माता पिता म्हणून जे म्हणजे ज्यांना त्यांचा म्हणजे त्यांचे माता पिता होण्याचा ज्यांना सन्मान मिळतो त्यांनी अशी हजारो सहस्त्र वर्ष तपश्चर्या केलेली असते. तेव्हा भगवान जे आहेत तर ते एखाद्या म्हणजे जे असे माता पिता बनण्यायोग्य भक्त असतात त्यांना प्राप्त होत असतात. म्हणजे इतकं सोपं नाहीये. भगवान जे आहेत तर ते आपल्याला म्हणजे पुत्र प्राप्ती म्हणजे त्यांची होणं किंवा भगवान वेगवेगळ्या नातेसंबंधामध्ये आपल्या कुळामध्ये जन्माला येणं ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे खूप पवित्र असे आत्मे असतात, ते पुण्यात्मे असतात. कर्दम मुनींनी अशी उग्र तपश्चर्या केली. आणि इतकंच नाही तर मग आता त्याच्या पुढे जाऊन ब्रह्माजींनी जे मार्गदर्शन त्यांना केलं होतं तर त्यानुसार म्हणजे 60 सहस्त्र वर्षापर्यंत त्यांनी तपश्चर्या केली. म्हणजे म्हणजे 10 सहस्त्र वर्षापर्यंत योगयुक्त जे ते ध्यान केलं. मग आता इतकं प्रदीर्घ आयुर्मान असतं म्हणजे सत्ययुगामध्ये अशी प्रदीर्घ आयुर्मान असलेले जे होतं ते मनुष्याचं जीवन होतं. मग योगाभ्यास म्हणजे ध्यान योगाद्वारे आणि मग इंद्रिय संयमन, विविध आसनांचा सराव या योग म्हणजे योग मार्गातल्या हे टप्पे आहेत अष्टांग योगाद्वारे. आपल्याला 15 मिनिटं जरी ध्यान केलं तरी आपल्याला काही जमणार नाही, हे की नाही. म्हणजे आत्ताच्या काळात आपली अशी परिस्थिती आहे. मग त्यांनी अशा पद्धतीनं ध्यान केलं. म्हणजे कलियुगामध्ये काय युग धर्म आहे की आपल्याला हरिनाम घ्यायचंय, हरिनामाचं स्मरण करायचं. मग तपश्चर्याच्या काळात कर्दम मुनींनी काय केलं, समाधी जेव्हा स्थितीला आले
तेव्हा त्यांना म्हणजे समाधी स्थिती त्यांनी म्हणजे योगाभ्यासाची म्हणजे काय म्हणू की उच्च कोटीची अवस्था म्हणजे समाधी स्थिती. मग तिथं हरींना संतुष्ट करण्यासाठी 10 सहस्त्र वर्षांसाठी त्यांनी काय केलं म्हणजे अशी योग ध्यानाची साधना केली, म्हणजे इतका योगाभ्यास केला आणि शेवटी मग समाधी स्थितीमध्ये ते युक्त झाले. आणि मग त्याद्वारे म्हणजे परमात्म्याची अनुभूती झाल्यावर भक्तिमय सेवेची जोड दिली त्याला. आणि श्रीहरींचं पूजन असं केलं म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. पूजन म्हणजे सगळ्या नवविध भक्ती 9 अंगांनी त्यांनी भक्तिमय प्रेममय सेवा केली भगवानांची. आणि मग भगवान त्यांना प्रसन्न झाले. आणि मग त्यांना प्रत्यक्ष म्हणजे भगवानांचं जे आहे ते साक्षात म्हणजे दर्शन झालं. म्हणजे इतके ते उच्च कोटीचे योगी होते. भगवान यांनी कर्दम मुनींना दर्शन दिलं. म्हणजे वेदाद्वारे आपण पाहिलंय की वेदांद्वारेच आपण भगवानांना जाणू शकतो म्हणजे आणि शास्त्रांद्वारे. तर असे वेदांद्वारे जे जाणले जातात, पण प्रत्यक्ष दिव्य रूपात दर्शन घ्यायला भगवान आपल्या सारख्या सामान्य जणांसाठी अगम्य आहेत. तर त्यांचं दर्शन जे आहे ते कर्दम मुनींना झालं होतं का. असे शुद्ध होते भगवान जे क्षमाचे कर्दम मुनी. आणि मग असे जे कर्दम मुनी होते तर त्यांना म्हणजे ते भगवानांचा साक्षात्कार झाल्यानंतर म्हणजे ते जे होते तर अत्यंत संतुष्ट असे होते. आणि मग असा जो आहे भगवत भक्त, तर म्हणजे तर तो आपली जी सुपुत्री आहे तर तिला पती म्हणून मिळावा. तर ही जी कामना होती तर ती मनूंची होती. कारण भगवानांचे जे भक्त असतात तर त्यांना काय हवं असतं की भगवानांचं म्हणजे म्हणजे एका भक्ताला काय हवं असतं तर भगवानांचा दुसरा भक्त जो आहे तर तोच आपल्या संपर्कात असावा येन केन प्रकारे. मग कुठला नातेसंबंध असेल कुठेही वा, तर भक्त हा असतो तो भक्तांकडेच धाव घेतो, हो की नाही. म्हणजे जिथे भगवान आहेत तर तिथेच भक्त जाईल. मग मनूंचं पण असंच होतं. म्हणजे उत्तम भगवत भक्त आहेत ते. म्हणजे त्यांचा मनूंचा तर महिमा खूप मोठा आहे. म्हणजे आपण त्याच्यावर चर्चा केली तर आपल्याला कितीतरी लेक्चर पुरणार नाही. मग असे मनू आहेत. मग वैवाहिक जीवनाची जी आवश्यकता अशी ते कर्दम मुनींना नव्हती. पण ब्रह्मदेव म्हणजे आपले पिताश्री आहेत आपल्या सगळ्यांचे, तर त्यांच्या आज्ञेनुसार जे आहेत तर त्यांनी हा निर्णय घेतला. मग आता कर्दम मुनी जे आहेत तर त्यांना म्हणजे चांगली म्हणजे अशी पत्नी, त्यांचं जे योगाचं सामर्थ्य आहे तर त्यानुसार त्यांच्यासाठी उत्तम अशी पत्नी म्हणजे म्हणजे कोण होती तर देवहूती होती. मग आता माता देवहूती जी आहे तर तिच्यामध्ये विविध प्रकारचे जे आहेत तर ते गुण होते असे. म्हणजे की उत्तम म्हणजे आपण गुणांनी युक्त अशी पत्नी मिळावी असं सगळ्यांनाच वाटतं, हो की नाही. पण इथे तर सगळं दैवी नियोजन आहे. म्हणजे यातलं काहीच म्हणजे जे आहे ते वैयक्तिक इच्छा किंवा भौतिक आसक्ती इच्छावर असं काही बेतलेलं नाहीये. तर हे सगळं भगवानांच्या नियोजनाचा भाग आहे. आणि मग अशा माता ज्या देवहूती आहेत तर त्यांच्यामध्ये जे आहेत तर अनेक उत्तम असे गुण होते. आणि मग त्या सुद्धा म्हणजे ज्या होत्या तर त्या कशा होत्या धर्माचरणी होत्या. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचं जे प्रशिक्षण आहे तर म्हणजे ज्या घरामध्ये धर्माचरणी म्हणजे जे कुटुंब आहे किंवा जिथे माता पिता किंवा सगळंच कुटुंब जे आहे तर ते कसं आहे धर्माचरणी आहे. तर तिथं अशा म्हणजे अशा संततींना जे आहे ते भक्तीचं बाळकडू जे आहे तर ते जन्मतःच मिळतं. पहा वेगळं काही त्यांना प्रशिक्षण द्यायची गरज नाही. मग अशाच ज्या आहेत तर त्या माता देवहूती ज्या होत्या तर त्या अशा सर्व गुणांनी युक्त होत्या. आणि म्हणून म्हणजे कशी लक्षणं होती तर ती आपण 1-2 मिनिटात समजून घेऊ. की 8 लक्षणं सांगितली जातात परिपूर्ण अशी एखादी स्त्री किंवा तिच्याविषयी. तर माता देवहूती ज्या आहेत तर त्या म्हणजे कशा होत्या तर पहा इंद्रिय निग्रह त्यांचा उत्तम होता. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयास त्याही करायच्या. आणि उत्तम अशा भक्त अशा त्या आहेत. आणि आपल्यासारखेच आपल्याला पती मिळावे अशी त्यांची अपेक्षा होती. म्हणजे आध्यात्मिक स्तरावर उन्नत असे योगी किंवा महायोगी असे मिळावे. म्हणजे योगशास्त्रातले 8 लक्षणांनी परिपूर्ण अशी ही राजकन्या होती. मग इंद्रिय संयमित म्हणजे इंद्रियांचा निग्रह किंवा नियमांचं कठोर पालन, विविध आसन स्थितीचा अभ्यास किंवा श्वासावर नियंत्रण,
किंवा इंद्रियांना विषयापासून परावृत्त करणं, मन एकाग्र करणं, ध्यानस्थ राहणं किंवा आत्मसाक्षात्कार. मग ह्या सगळ्या ज्या स्थिती आहेत, तर ह्या 8 अवस्था आहेत. मग त्याला योगसिद्धी असे म्हणतात. मग ही देवहूती होती ती ह्या योगाभ्यासामध्ये अत्यंत प्रगत होती. मग अशी जी प्रगत कन्या आहे तिला आपला पती महायोगीच मिळणं अपेक्षित आहे, हो की नाही? पत्नी जर योगाचरणात उन्नत आहे, योगसिद्धीच्या स्तरावर, तर तिला तशाच तोडीचा पती हवा. मग अशी तिची अपेक्षा होते. आणि मग ऋषीमुनी आपल्या जीवनात पूर्णत्व प्राप्त केल्यावर काय करायचे? प्रजोत्पादन करायचे पूर्वीच्या काळी. आणि ह्यासाठी आजीवन म्हणजे ब्रह्मचर्य व्रताचं अनुसरण ऋषीमुनी करत असतात. पण प्रजोत्पादन म्हणजे ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार, म्हणजे जेव्हा ऋषीमुनी जीवनात पूर्णत्व म्हणजे काय, आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत झाल्यानंतर ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार जे आहेत तर ते प्रजोत्पादन करत असतात. आणि त्यावेळेला जे आहेत तर ते तशीच सुलक्षणी पत्नीचा स्वीकार करून ते जे आहेत तर ते प्रजोत्पादन करण्यासाठी जितका आवश्यक काम तर तेवढंच त्यांचं आचरण जे असायचं, पती पत्नी यांचा संयोग आणि असं आचरण. अन्यथा काटेकोरपणे आजीवन ब्रह्मचर्य व्रताचं पालन जे आहे तर ते ऋषीमुनी करत असत. पहा म्हणजे इतकं जे आहे तर म्हणजे धर्माचरण किंवा धर्मतत्वानुसार आचरण करणारे ऋषीमुनी होते. आणि त्यांच्या पत्नीही तितक्याच धर्माचरणी असत. म्हणजे ही आपल्या वैदिक संस्कृतीचं सौंदर्य आहे. पहा म्हणजे याच्यावरून आपण लक्षात घेऊया की वेदांमध्ये असं कुठेही सांगितलेलं नाही की मनुष्य आपल्या लहरीनुसार इंद्रिय सुखांचा उपभोग घेऊ शकतो, म्हणजे जेव्हा कधी इच्छा असेल तेव्हा. तर हे नाहीये असं कुठेही, किंवा इच्छेनुसार मैथून, तर असं नाहीये कुठेही वेदामध्ये सांगितलेलं. तर फक्त संतती प्राप्तीसाठी प्रजोत्पादन करता जितकं जे आवश्यक. अन्यथा गृहस्थाश्रमातलं ब्रह्मचर्य व्रताचं पालन, अशा पद्धतीचं आचरण जे आहे ते असायचं. म्हणजे हे जे आहे तर हे धर्मतत्वानुसार असणारा काम, म्हणजे मी आहे भगवान सांगतात पहा विभूती योगामध्ये. तर असं काम जो आहे तो इतका पवित्र आहे पहा, आणि ते भगवानांचं स्वयं रूप आहे. मग अशी देवहूती माता होती. मग जेव्हा तिच्या विवाहाचा म्हणजे काळ समीप आला तेव्हा कर्दम मुनींकडे जे आहेत तर ते मनु जे आहेत तर त्यांनी त्यांच्याशी जे आहेत तर तो संवाद केला. आणि तो पण संवाद खूप सुंदर असा आहे. आणि भागवतामध्ये त्याच्यावरती म्हणजे म्हणजे वेगवेगळे असे श्लोक आहेत. पण आपण इतके सखोल जाऊयात नको, आपण फक्त ही समजून घेऊ पार्श्वभूमी की असे जे आहेत मनु, तर त्यांनी जाऊन कर्दम मुनींच्या चरणी प्रार्थना केली आपली म्हणजे मुलगी जी आहे तर तिला स्वीकारण्यासाठी. म्हणजे धर्मक्रियेत निष्णात असलेले असे जे होते तर ते कर्दम मुनी होते. आणि मग म्हणजे तिच्या म्हणजे कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी आपली जी कन्या आहे म्हणजे जी देव होती तर तिला स्वीकारून तिचा उद्धार करावा असे त्यांनी त्यांच्या चरणी प्रार्थना केली. पहा म्हणजे कर्दम मुनींशी जे आहे कर्दम यांनी संवाद केला मनूंनी अशा पद्धतीने. म्हणजे पहा पूर्वी कसं होतं वैदिक संस्कृतीमध्ये की जे मुलीचे पिता होते तर ते जे आहे ते मुलीसाठी अनुरूप वर जे आहे ते म्हणजे त्यांचा शोध घ्यायचे. पण ते कसं घ्यायचे तर ज्याच्याकडे खूप संपत्ती आहे भौतिक स्तरावरची, ज्याची खूप सारी स्थावर जंगम अशी वेगवेगळ्या ठिकाणी संपत्ती आहे, ज्याच्याकडे खूप बुद्धिमत्ता आहे, ज्याचा उच्च कुळात जन्म आहे, आणि जो खूप सुंदर आहे, अशा अशा भौतिक लक्षणावर नाही त्याचा म्हणजे निकष असे ठेवून अशा भौतिक निकषावर नाही निवड करायची. तर कसं होतं की जे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत आहेत सर्वाधिक, असे जे उन्नत आहेत असे जे असत तर ते ऐश्वर, असं ऐश्वर ज्यांच्याकडे आहे तर त्यांना आपल्या म्हणजे मुलीला पती म्हणून किंवा अनुरूप मुलीसाठी वर म्हणून त्यांची निवड जी आहे तर केली जायची. कारण कसं ते सगळे सत्वगुणामध्ये स्थित होते. आणि म्हणजे सत्ययुगाच्या काळामध्ये आणि सत्वयुगामध्ये स्थित असल्यामुळे ती जी प्रजा होती ती शुद्ध सत्वगुणाकडे जाण्याचं त्यांचं जे असायचं ते त्यांना मार्गदर्शन मिळायचं. मग त्यांचे विचार कसे असायचे तर अशा भौतिक सुखांनी युक्त
असलेला अनुरूप वर नाही शोधत शोधत बसत, म्हणजे इंद्रिय तृप्ती झाली. तर मनूंनी काय केलं की असे जे महायोगी आहेत कर्दम मुनी, तर ह्यांच्याकडे म्हणजे त्यांनी काय केली, प्रार्थना केली की आपली जे कन्या आहे तर तिचा त्यांनी स्वीकार करावा. आणि मग त्यांनी अशी त्यांच्याकडे म्हणजे जी आहे तर ती इच्छा प्रकट केल्यानंतर कदम मुनी जे आहेत तर त्यांनी स्वीकारली, म्हणजे त्यांची जी इच्छा आहे तर ती स्वीकारली, कारण त्यांना ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांनी सगळं मार्गदर्शन केलेलं होतं. मग आता ब्रह्मदेवांनी असं मार्गदर्शन केल्यानंतर कदम मुनी आणि जे माता देवहूती आहेत तर त्यांचा जो आहे तो विवाह झाला. म्हणजे म्हणून मी त्यांना सांगितलं त्यांच्याकडे जाऊन की तिचा पत्नी म्हणून तुम्ही कृपया स्वीकार करा, मी श्रद्धेनं तिला अर्पण करते तुमच्या चरणी, तुमची पत्नी होण्यास किंवा तुमच्या गृह कर्तव्यांचा अधिकार घेण्यास जे आहे तर ही सगळ्या प्रकारे पात्र आहे, अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. म्हणजे पित्यांचं कर्तव्य जे आहे तर ते किती उत्तम पद्धतीनं पार पाडणारे म्हणजे मनु जे ते पिता होते पहा, ह्याच्यावरून लक्षात येईल. ते मुनींकडे गेले, म्हणजे कर्दम मुनी आहेत त्यांच्याकडे, आणि त्यांनी प्रार्थना केली करताना सुद्धा किती नम्र भाव की माझ्यासारख्या दिनाची तुम्ही प्रार्थना ऐकून घ्या असं त्यांनी सांगितलं, आणि मग आपली मुलगी तुमच्यासाठी कशी अनुरूप आहे. तर ही माझी कन्या प्रियव्रत आणि उत्तानपद यांची भगिनी आहे, आणि ती वय गुण चारित्र्य यांनी युक्त आहे, आणि तिच्यासाठी मी सुयोग्य पतीच्या शोधात आहे. आणि मग म्हणजे अशी जी माझी मुलगी आहे, म्हणजे तर म्हणजे पिता म्हणून मी त्याच्यासाठी जी माझी ममता आहे, पितांना कसं ममत्व असतं आपल्या मुलीविषयी, तर त्यासाठी त्या ममत्वापोटी तिचा पती तिच्यासाठी पती म्हणून मी शोधण्याचं, म्हणजे पती जो आहे तो शोधायचं कार्य हाती घेतलंय. आणि मग तुमचं चारित्र्य कसं आहे, अत्यंत विद्वत्ता आहे, तुमच्याकडे सद्गुण आहेत, आणि सर्व म्हणजे तुमच्या म्हणजे तुम्ही मोठे महायोगी आहात. आणि मग आता हे सगळं म्हणजे नारद ऋषींकडून माझ्या मुलीनं देवहूतीनं ऐकलंय तुमच्याविषयी, आणि त्या क्षणापासून तिनं आपलं मन तुमच्या ठाई दृढपणे स्थिर केलंय. तिने कर्दम मुलींना पाहिलं पण नव्हतं. आताच्या काळात काय पाहिलं जातं, मुलाची हेअरस्टाईल कशी आहे, मुलानं कुठले कपडे घातलेत, मुलांनी कुठल्या प्रकारचे म्हणजे कुठल्या ब्रँडचे कपडे घेतलेत, मग मुलाच्या हातामध्ये ब्रेसलेट होतं का, गळ्यात चेन होती का, कुठल्या प्रकारचा मुलाच्या हातात हँडसेट होता, मग तो आयफोन होता का, हे सगळं पाहिलं जातं. म्हणजे सगळं भौतिक स्तरावर आपण म्हणजे तुलना करूया, टीका म्हणून नव्हे, म्हणजे इंद्रिय भोगाच्या स्तरावर. आणि तिकडे जे आहे ते मुलीचे पिता काय सांगतायत, तर नारद ऋषींकडून कर्दम मुनींना पाहिलं पण नव्हतं देवहूतीने, पण त्यांच्याविषयी चर्चा ऐकल्यानंतर त्यांच्या चारित्र्यांचा गुणांचा अनुभव पण नव्हता तिला, पण त्यांच्या म्हणजे प्रत्यक्ष परिचय सुद्धा नव्हता तिला. आणि असं कधी म्हणजे प्रसंग पण आला नाही की त्यांचा परिचय होईल. पण नारद मुनींसारख्या अधिकारी व्यक्तींकडून जेव्हा कर्दम मुनींशी तिला माहिती समजली, तेव्हा अशा अधिकारी पुरुषांकडून तिने श्रवण केलंय. तर हे श्रवण म्हणजे काय असतं, प्रत्यक्षात त्या व्यक्तीला भेटल्यासारखाच अनुभव असतो. आणि म्हणून कर्दम मुनी हेच आपल्यासाठी अनुरूप पती आहेत. हे जेव्हा नारद मुनींकडून तिनं ऐकलं, तेव्हा आपल्या अंतःकरणात तिनं निश्चय केलाय की आपण त्यांच्याशीच विवाह करू. आणि मग तिनं ही इच्छा जी आहे ती आपल्या पितांसमोर मुनींसमोर प्रकट केली, आणि म्हणून पिता तिला कर्दम मुनींकडे घेऊन आले. पहा म्हणजे एवढा मोठा सम्राट, मग तो तिला घेऊन आला कुठे, कर्दम मुनीकडे, की जे एका कुटीमध्ये राहायचे आश्रमातल्या, तर त्यांच्याकडे घेऊन आला. आणि अशी राजकन्या आहे की तिला माहिती आहे की ऋषी मुनींकडे सोबत विवाह झाल्यानंतर आपलं जीवन आपण कसं असणार, आपल्याला राज्य महालात जी सुख आहेत ती कुठली नाही मिळणार आहेत. मग इतकी म्हणजे सर्व आसक्तीपासून पूर्णपणे मुक्त असलेली अशी ही कन्या आहे, पहा इंद्रिय निग्रह असलेली, म्हणजे योगाच्या स्तरावर अशा पद्धतीने उन्नत असलेली. मग आता इथे आपण समजून घेऊ म्हणजे की त्यांना अशी प्रार्थना केल्यानंतर मग त्यांच्या विवाहासाठी कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी जी आहे कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी पण संमती दिली. म्हणजे तर कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी काय सांगितलं
की मी ह्या विवाहासाठी इच्छुक आहे आणि तुमची कन्या अविवाहित आहे, तर निश्चितच मी कोणाला काही शब्द नाही दिला, त्यामुळे आपला म्हणजे आमच्या दोघांचा वैदिक पद्धतीनुसार विवाह होऊ शकतो. म्हणजे काय की स्वयंभू म्हणीचं कन्या जी आहे देवहूतीचा विचार करण्यापूर्वी म्हणजे जे आहे, तर कर्दम मुनींनी अनेक बाबींचा विचार आधीच करून ठेवलेला होता. आणि प्रमुख बाब म्हणजे काय होती की देवहूतीनं त्यांच्याशीच विवाह करण्यावर आपलं मन स्थिर केलेलं होतं. म्हणजे इतर कोणत्याही पुरुष असतील आपलं पती म्हणून निवडलं नव्हतं, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे पहा. म्हणजे स्त्रियांचं मानसशास्त्र कसं असतं की एखादी स्त्री आहे ना, ती आपलं चित्त प्रथम एखाद्या पुरुषाच्या ठायी स्थिर म्हणजे तिनं केलं तर ते त्याच्यातून म्हणजे ती जी भावनिक बंध असतात त्याच्यातून म्हणजे ते चित्त काढून घेणं तिला फार अवघड जातं. मग ह्यापूर्वी देवहूतीनं पूर्वी कधीही विवाह केलेला नव्हता, ती कुमारी कन्या होती आणि या सगळ्या गोष्टी कर्दम मुनीने तिच्याशी विवाह करायचा स्वीकार केला. आणि स्वयंभू मुनींनी त्यांना अत्यंत नम्रपणे प्रार्थना केली की मी देत असलेल्या कन्येचं कृपया तुम्ही पाणी ग्रहण करा, की कारण का तर तुम्ही आजीवन ब्रह्मचर्याचं व्रत स्वीकारलंय, म्हणजे असे एकमेकांसाठी अनुरूप होते ते. आणि म्हणून श्रेष्ठ राजघराण्यातली अनुरूप कन्या जे आहे ते कर्दम मुनी जे आहेत त्यांचं जे ब्रह्मचर्य आहे तर ते कसं होतं, तर आजीवन ब्रह्मचर्य व्रत होतं. तर अशा कर्दम मुनींना जे महायोगी होते तर त्यांना ती जी आहे तर त्यांनी ती स्वीकारावी पत्नी म्हणून, यासाठी म्हणून मी त्यांना प्रार्थना केली पहा. आणि मग त्यांचा विवाह झाला. मग आता विवाह आधीच आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जे आहे तर ते कदम मुनी जे आहे तर ते जे आहे ते उन्नत असल्यामुळे भगवत दर्शन झालं होतं. भगवानाने दर्शन देऊन त्यांना सांगितलं होतं की तुझ्या 9 कन्यांनंतर सुपुत्र म्हणून जे आहे तर ते जे आहे तर ते म्हणजे मी जन्म घेईन असं आधीच सांगितलेलं होतं. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर त्यांना जेव्हा दर्शन झालं होतं कदम मुनींना, आणि कदम मुनींसमोर भगवान जेव्हा प्रकटले होते तर त्यावेळेला त्यांना दर्शन झालं होतं. आणि त्यामुळे कपिल मुनी जे आहेत म्हणजे तर ते म्हणजे कोण आहेत, तर भगवान यांचे अवतार आहेत. तर ते कर्दम मुनी आणि त्यांचे सुपुत्र आहेत म्हणजे. आणि ते त्यांचा जन्म जो आहे तर तो जेव्हा झाला तर तेव्हा खूप सुंदर अशी स्तुती केली कर्दम मुनीने. मग ती मागच्या आपल्या क्लासमध्ये मागच्या शेवटच्या अभ्यासली होती. मग आता माता देवहूती जी आहे तर ती जी आहे तर ती आता कर्दम मुनी काय करतात, आपल्या गृहस्थाश्रमातल्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण करून मग ते पुन्हा जे आहेत तर आपली तपश्चर्या करायला निघून गेले. म्हणजे त्यांनी ती राजकन्या होती, मग तिच्यासाठी म्हणजे तिने इतक्या उत्तम प्रकारे सेवा केली त्यांची पत्नी म्हणून. आणि म्हणजे तिनं पूर्णतः म्हणजे जसं आपण म्हणतो की जशी राजकन्या आहे तर ती सगळ्या ऐश्वर सुखात अशी होती. तर तिनं पूर्णतः एक आश्रम जीवन म्हणजे वैराग्यपूर्ण जीवन स्वीकारलं. म्हणजे इतकी सेवा करून म्हणजे तिचे कपडे जे होते ते फाटलेले, म्हणजे असं की जेवढ्या आवश्यक गरजा आहेत तेवढ्याच म्हणजे भागवण्यासाठी असलेले कपडे. त्यानंतर म्हणजे इतके सुंदर सुंदर वेशभूषा केशभूषा किंवा असे अलंकार सगळ्या म्हणजे धारण करणारी, म्हणजे असे सोन्यानी माणिकांनी असं म्हणजे जिचे सगळे वस्त्र अलंकार मढवलेले असायचे अशी राजकन्या होती. ती एकदम जी आहे ती वल्कल धारण करणारी आणि अशा पद्धतीचं तिचं जीवन व्यापन होतं. आणि तिच्या सेवेने संतुष्ट झाले. आणि मग तिला कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी विचारले तुझी इच्छा काय आहे. मग तिला कुठलीही स्त्रीला काय इच्छा असते तर पुत्रप्राप्ती. मग तिने इच्छा जेव्हा प्रकट केली तर त्यावेळेला कर्दम मुनी जे आहेत तर त्यांनी काय केलं, तिच्यासाठी एक नगरच निर्माण केलं. आणि त्या नगरातून जाण्यासाठी म्हणजे त्या काळामध्ये एक म्हणजे विमान आपण म्हणू की सर्व सुविधांनी युक्त विमान. आणि त्याचबरोबर तिथे म्हणजे सगळ्या तिच्या म्हणजे सेवेसाठी दासी किंवा हे सगळं म्हणजे किंवा सगळे ऐश्वर सुख अशी तिच्यासाठी निर्माण केली. म्हणजे इतके ते उन्नत योगी होते. खूप सुंदर वर्णन येतं की देवहूती मातेला सुखी करण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने सगळं काही निर्माण केलं. आणि त्यानंतर जे आहे तर त्यांना म्हणजे त्यांनी जे आहे तर ते आपलं गृहस्थाश्रमातलं कर्तव्य पार पडले की अपत्य प्राप्तीसाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि मग त्यानंतर त्यांना जी अपत्य प्राप्ती झाली मग त्यानंतर जे आहेत तर ते आपल्या जे आहेत तर
म्हणजे तपश्चर्येसाठी जे आहे ते निघून गेले. मग आता त्यावेळेला माता देवहूती ज्या आहेत तर त्या आपल्या पुत्रासोबत ज्या आहेत त्या वास करत होत्या. मग त्यांनी आपल्या पुत्र म्हणजे जे आहेत कोण तर कपिल मुनी जे आहेत तर त्यांना प्रार्थना केली की मी तर सामान्य जी आहे तर एक म्हणजे गृहस्थ आश्रमामधली अशी एक सामान्य स्त्री आहे आणि मला काहीच जे आहे तर ते ज्ञान नाहीये. आता देवहूती काय सांगतात की मला काहीच ज्ञान नाहीये आणि मग असं माझ्यासारख्या म्हणजे अशा म्हणजे अज्ञानी अशा स्तरावर असलेल्या भक्तासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल. म्हणजे कपिल मुनी जे आहेत तर हे जे आहेत ते भगवानांचे अवतार आहेत तर हे ते जाणत होत्या. पण आपला सुपुत्र आहे म्हणून त्या अधिकारवाणीने त्यांनी कधी त्यांच्याशी चर्चा नाही केली. तर कपिल देव जे आहेत त्यांची माता जरी असल्या तरी आणि कर्दम मुनींच्या त्या पत्नी जरी असल्या देवहूती तरी त्यांचं भक्ती आणि ज्ञानाचा स्तर ह्याच्यामध्ये त्या इतक्या म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांपेक्षा इतक्या उन्नत आहेत ना की म्हणजे त्यांना कपिल मुनीविषयी हे भगवानांचं स्वरूप हे माहिती असल्यामुळं अत्यंत आदर होता पहा. आणि मग त्यांनी त्यांच्या चरणी प्रार्थना केली की आता मला म्हणजे मला ज्ञानात माझा उद्धार करण्यासाठी मला ज्ञानामध्ये उन्नत करण्यासाठी आपलं म्हणजे सुपुत्रालाच माता प्रार्थना करते. कसं असतं की गुरु म्हणून कोण असतात एखादी कन्या जेव्हा जन्म घेते तर तिच्यासाठी गुरु म्हणून कोण कार्य करत असतात तर सर्वात प्रथम म्हणजे बालवयामध्ये तिचे पिता असतात गुरु आणि तिचे रक्षण करते असं ह्या अर्थाने. मग त्यानंतर कसं होतं की जेव्हा ती तारुण्यावस्थेत येते तेव्हा पती म्हणजे ते रक्षणाची ती जबाबदारी तर घेतातच संरक्षणाची. त्याचबरोबर तिचे गुरु म्हणजे कोण असतात पत्नीचे तर पती असतात. आणि मग वडील नसतील तर वडिलांच्या पश्चात बंधू हे कार्य करतात. म्हणजे एखादी स्त्री अविवाहित असेल तर म्हणजे त्यांची जबाबदारी असते आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी वडिलांसारखे गुरु आणि मार्गदर्शक म्हणून बंधूंची जबाबदारी असते. तसं विवाहित स्त्रीमध्ये पतींची जबाबदारी असते. पती हेच गुरु. म्हणून आणि मग त्याच म्हणजे त्याच्यानंतर पतींच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजे जे आहे तर ती गुरु परंपरेद्वारे जे ज्ञान आहे तर ते आपल्या म्हणजे मातेला देण्याची जबाबदारी कोणाची असते तर पुत्राची असते सुपुत्राची असते. म्हणजे मातेचं रक्षण करणं सांभाळ करणं हे तर कर्तव्याचा भागच झाला. कर्तव्य कर्माचा माता पित्यांची सेवा करणं ही आपल्या शरीराची तपस्या आहे. भगवद्गीतेमध्ये 17व्या श्लोकामध्ये येतं 17व्या अध्यायामध्ये हे येतं पहा. गुरु किंवा जे आध्यात्मिक गुरु आहेत किंवा उन्नत जे आहेत आध्यात्मिक स्तरावर ब्राह्मण देवता आणि आपले माता पिता यांची सेवा करणं म्हणजे आपल्या शरीराची तपस्या आहे. म्हणजे कर्तव्य करणं आहे एखाद्या जीवात्म्याचं. मग म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे जे आहे ते मुलगा तो सांभाळ करेलच मातेचा पण त्याचबरोबर मातेला आपल्या जे आहे ते आध्यात्मिक ज्ञानामध्ये उन्नत करणं गुरुशिष्य परंपरेद्वारे जे काही ज्ञान प्राप्त आहे तर त्याद्वारे त्याचा उद्धार करणं मातेचा ही पुत्राची जबाबदारी असते. मग ह्यासाठी माता जी आहे ती त्याला शरण जाते आणि हा असा सुपुत्र आहे म्हणजे एक भक्त म्हणून शरण जाते ती माता म्हणून नाही. मग ही खूप मोठी म्हणजे नम्रता एक भक्त म्हणून जी आहे तर आपण देवहूती मातांच्या ह्या आचरणातून आपण शिकणार आहोत. हे 5 श्लोक आहेत पण इतके सुंदर आहेत की आपल्याला म्हणजे पावलं पावली अनुभूती आहे. म्हणजे आणि आपल्याला खूप शिकायला मिळेल की एका भक्तामध्ये नम्रता कशी असावी. आपल्या अधिकारवाणीने मुलगा म्हणून त्या त्यांच्याशी नाही व्यवहार करत तर एक जीवात्मा म्हणून एक भक्त म्हणून भगवान त्यांच्या चरणी त्या कशा प्रार्थना करतात आणि कशा पद्धतीनं त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करतात म्हणजे तर हे आपण जाणून घेऊ. मग त्याची सुरुवात कशी होती तर स्तुतीने होते. म्हणजे त्यांनी जे प्रश्न विचारले त्यांची उत्तरं देण्यासाठी म्हणजे आता त्यांना शरण जाऊन त्यांची स्तुती करतात. त्यांनी प्रश्न काय विचारले होते की म्हणजे माझा उद्धार आता कशा प्रकारे करून घेऊ मी असं असं साधारण त्या म्हणजे म्हणजे साधारण अशा पद्धतीनं असे असलेले ते प्रश्न होते. म्हणजे आपल्यासारख्या जीवात्म्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने त्याचा उद्धार करून घ्यावा या भौतिक जीवनामध्ये. मग आता हा जो श्लोक आहे आपण तो 2 नंबरच्या श्लोकापासून या प्रार्थना तर आपण समजून घेऊ. म्हणजे जीवात्मा हे भौतिक जीवनामध्ये दुःख भोगत असतो. मग आता अशा भौतिक जगतामध्ये म्हणजे सुख दुःख हे ते उन्हाळ्या पावसाळ्याप्रमाणे ऋतुचक्राप्रमाणे येत असतात. मग आता जरी भौतिक
स्तरावर अशा पद्धतीनं जीवात्मा जो आहे तर हे सगळं जे आहे म्हणजे भोग आणि त्याग यानुसार त्याचं जीवन जे आहे ते म्हणजे जीवनाचं चक्र सुरूच राहतं. मग या भौतिक संसारामध्ये मुक्त स्तरावर येण्यासाठी काय बरं करावं लागेल, अशा पद्धतीचे त्यांचे प्रश्न आहेत की ज्याद्वारे भक्तीच्या स्तरावर आपण उन्नत होऊ, असे एक 3 प्रश्न त्या विचारतात. आणि मग आता त्यासाठी ते स्तुती करतात. आणि मग त्यांना त्यांच्या चरणी जे आहेत तर शरण जाऊन त्यांना प्रार्थना करतात. म्हणजे त्यांच्या प्रार्थना म्हणजेच काय, त्या विविध स्तुती आणि त्या प्रार्थना म्हणजेच देवहूती माता यांच्या स्तुती आहेत की ज्या आपण आता अभ्यासणार आहोत. हा माताजी आपण हो वाचूया. माताजी, हो हो, हरे कृष्ण हरे कृष्ण. देवहूतिरुवाच अथाप्यजन्त सलिले शयानं भूतेन्द्रियार्थात्ममयं वपुस्ते गुणप्रवाहं सदशेषबीजं दद्यो स्वयं जठराजजातः. हरी बोल. देवहूती देवहूती म्हणाली, ब्रह्मदेवांना अजन्मा असे म्हणतात, कारण विश्वाच्या तळाशी असलेल्या महासागरावर तुम्ही शयन करीत असतात, तेव्हा तुमच्या नाभिस्थानामधून उगम पावलेल्या कमळावर त्यांचा जन्म होतो. पण ब्रह्मदेव देखील अगणित विश्वाचे उगमस्थान असणाऱ्या केवळ तुमचेच ध्यान करतात. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. धन्यवाद माताजी, खूप छान वाटलं. तर आता इकडे आपण समजून घेऊया की ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांना काय म्हटलं जातं, अज म्हटलं जातं. इथे श्लोकात पहा, अज म्हणजे ब्रह्मदेव. तर ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांचा जन्म कसा झालाय, माता पित्यांच्या संयोगातून नाहीये, तर भगवानांच्या नाभी कमलातून जे आहेत तर ते ब्रह्मदेव उत्पन्न झालेत, हो ना. त्यातून जे कमळ आलं त्यातून, म्हणून भगवानांना अज असं म्हटलं जातं. आणि मग आता इथं माता देवहूती पहा सगळ्या ज्ञानामध्ये स्थित आहे, तर त्याच्याविषयीची म्हणजे पहा आपल्या सगळ्यांना खात्री होईल. म्हणजे आपण लक्षात घेऊ की वैदिक संस्कृती जी होती आणि वर्णाश्रम धर्म जी व्यवस्था होती त्यामध्ये म्हणजे सामान्य स्तरापासून कुणीही असो सम्राट स्तरापर्यंत त्यांना वैदिक म्हणजे ज्ञान जे आहे ते म्हणजे आपल्या धर्मतत्वाविषयीचं ज्ञान हे दिलं जायचं. मग वेगवेगळे वर्ण जरी असतील, क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य, शूद्र, तर या सगळ्यांना म्हणजे त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या स्तरानुसार जितकं जे ज्ञानदान करणं आवश्यक आहे हे ब्राह्मण वर्णाचे लोक करत असत पहा. मग हेच आपल्या वैदिक संस्कृतीचं सौंदर्य आहे. आता ह्या श्लोकामध्ये माता देवहूती काय म्हणतात, ब्रह्मदेवांना अजन्मा असं म्हणतात. कारण विश्वाच्या तळाशी जे आहेत तर असलेल्या महासागरामध्ये तुम्ही शयन करीत असता तेव्हा ते नाभी कमळातून उगम पावलेल्या कमळावर त्यांचा जन्म होतो. म्हणजे काय की गर्भोदकशाही विष्णू जे आहेत तर त्यांच्या नाभी कमळातून म्हणजे नाभीतून एक कमळ येतं. म्हणजे आपण आता हे सगळं अभ्यासलंय की भगवान जे आहेत तर ते काय करतात, स्वतःला जे आहेत ते विस्तारित करतात. कुठल्या रूपामध्ये, तर कर्णोदकशाही विष्णूंच्या. आणि मग हे कर्णोदकशाही विष्णू जे आहेत तर त्यांच्या उच्छवासातून अनेक ब्रह्मांड आहेत तर ती निर्माण होत असतात. मग ह्यातल्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये काय करतात, तर गर्भोदकशाही विष्णू म्हणून भगवान प्रवेश करतात. मग भगवान जेव्हा प्रवेश करतात तेव्हा ते काय करतात, म्हणजे ते त्यांच्या नाभी त्याला म्हणायचं गर्भोदकशाही विष्णू त्यांचा दुसरा पुरुष अवतार. मग पहिला पुरुष अवतार म्हणजे कर्णोदकशाही विष्णू. मग ते दृष्टिकटाक्ष टाकतात महत्त्वावर आणि सगळं कार्यान्वित होतं. आणि त्याच वेळी त्यांच्या उच्छवासातून असंख्य ब्रह्मांड निर्माण होत असतात आणि श्वास म्हणजे जो श्वास आत घेतात त्यातून नष्ट होत असतात. मग ते पुन्हा दुसरा विस्तार करतात गर्भोदकशाही विष्णू म्हणून. त्यांच्या नाभी कमलातून जे आहे तर ते ब्रह्माजी म्हणजे विस्तार करून ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात आणि त्यांच्या नाभी कमलातून ब्रह्माजी जे आहेत तर ते निर्माण होतात, म्हणजे त्या कमळातून प्रकट होतात. आणि त्या कमळाचे जे म्हणजे देठ आहे त्याच्यातून 14 लोक निर्माण होतात. म्हणजे मग आता ब्रह्मदेव जे आहेत अशा पद्धतीनं अगणित विश्वांचे उगमस्थान म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये म्हणजे जे आहे ते ब्रह्माजी असे निर्माण होतात. कुणापासून, तर भगवान श्रीकृष्णांच्या विस्तार रूपापासून. मग ब्रह्मदेवांना अज किंवा अजन्मा म्हणतात. म्हणजे काय की त्याचं कारण हे आहे की
आपले जसं माता पित्यांच्या एकत्र संयोगामुळे मुळे भौतिक स्तरावर आपला म्हणजे भौतिक माता पित्यांच्या संयोगामुळे जन्म होतो, मग म्हणजे आपल्या मनुष्यांचा. तर तसं ब्रह्मांडातला सर्वप्रथम जीव ब्रह्माजी आहेत आणि त्यांचा गर्भोदकशाही जे विष्णू आहेत, तर त्यांच्या प्रत्यक्ष शरीरापासून निर्मिती झाली. आणि ते कुठे आहेत विष्णू? तर ब्रह्मांडाच्या तळाशी असणाऱ्या महासागर, म्हणजे त्याला म्हणायचं गर्भोदकशाही विष्णू, गर्भोदक जीवन जे आहे तर त्याच्यामध्ये ते शयन करत असतात. वासुकी नागाच्या शयेवर पोहडलेले असतात. माता लक्ष्मी जे आहेत तर त्यांचे पाय जे आहेत तर म्हणजे म्हणजे त्यांच्या चरण कमलांशी बसून त्यांचे पादसेवन सेवा देत असतात, म्हणजे पाय दाबीत असतात, असं आपण चित्र पाहिलं असेल पा. मग ते गर्भोदकशाही विष्णू, मग असे जे आहेत तर त्यांच्यापासून झाली. मग देवहूती जी आहे तर ती हे सगळं जाणते, म्हणजे काय की ब्रह्मदेवांना पण भगवान यांचं जर दर्शन घ्यायचं असेल तर त्यांचं ध्यान करायला लागतं. म्हणजे काय की भगवान स्वतः जे कसं आहे तर ते सृष्टीचे बीज आहेत, म्हणजे भगवान म्हणतात पहा, अहम बीज पिता असं म्हणतात पहा भगवद्गीतेमध्ये. मग ह्याच्यावरून लक्षात येईल की ब्रह्मदेवांचा सुद्धा साक्षात भगवान यांच्यापासून जरी जन्म झालेला असला तरी त्यांना कैक वर्ष ध्यान करावं लागलं. म्हणजे काय की जेव्हा ब्रह्माजींच्या म्हणजे निर्मिती झाली, म्हणजे ते नाभीतून त्यांच्या कमळ आलं भगवान यांच्या गर्भोदक विष्णूच्या, आणि त्या कमळातून ब्रह्माजी निर्माण झाले. आणि मग त्यांनी शोध घेतला, मी कोण आहे घ्यायचा प्रयत्न केला, मी कुठून आलो, माझी निर्मिती का झाली आणि आता मी काय कार्य करायचंय, असं त्यांनी खूप प्रयत्न केला. म्हणून ते काय केले, त्या कमळापासून त्या म्हणजे हे समजा कमळ आहे तर त्या कमळापासून त्यांनी देठाच्या मुळाशी म्हणजे नाभीपर्यंत गेले, पण त्यांना काही उमगलंच नाही. मग त्यांना शब्द ऐकू आले, तप असं. मग त्यांनी सहस्त्र वर्ष तप केलं, म्हणजे देवतांची सहस्त्र वर्ष, आपली नव्हे. मग ते तप केल्यानंतर काय झालं, म्हणजे तप म्हणजे ध्यान, ध्यान योगाद्वारे ध्यान केलं थोडक्यात. तप म्हणजे योगाभ्यास करून मग ते समोरासमोर काही भगवानांना पाहू शकले नाहीत. असं करून सुद्धा म्हणजे पहा किती तप करणं आवश्यक आहे भगवानांचं प्रत्यक्ष दर्शन व्हायला. म्हणजे कर्दम मुनींनी असं तप केलं होतं, प्रत्यक्ष भगवान समोर प्रकटले होते सुंदर रूपामध्ये. आणि ते फार सुंदर वर्णन आहे भागवतामध्ये त्यांचं. आपण भागवत आणूया यासाठी घरी आणि ते वाचूया सर्वांनी, ज्यांच्याकडे नाही त्यांनी. आता खूप छान भागवताचं मॅरेथॉन सुरू आहे. आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी मला सांगूया, म्हणजे आपण त्यांना कसं उपलब्ध करता येईल हे पण आपण प्रयत्न करूया. काही जण शास्त्र दान करतात तर त्यांना ते भागवत म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल, ज्यांना कोणाला म्हणजे ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना आवश्यकता वाटते. किंवा ज्यांना दान करायचं आहे तर त्यांनी सुद्धा प्रयास करूया, म्हणजे अशा भक्तांपर्यंत आपल्याला श्रीमद भागवतम पोहोचवता येईल. आता इथं लक्षात घेऊ की जे ब्रह्मांडांच्या म्हणजे अधोभागी असलेले असे होते आणि इतक्या विशाल महासागरामध्ये पोहोडलेले होते असे, म्हणजे गर्भोदकशाही विष्णू या नावाने. पण त्यांना प्रत्यक्ष काही त्यांनी दर्शन दिलं नाही. मग त्यांना काय केलं, त्यांनी वेद जे आहेत ते हृदयांतरित केले, म्हणजे त्यानंतर ब्रह्माजींना. मग त्याद्वारे त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि त्याद्वारे भगवान यांनी दिलेले जे भौतिक सृजनाची साठीचं जे काही सामर्थ्य दिलं होतं त्याद्वारे त्यांनी वेगवेगळे जे लोक आहेत त्यांची निर्मिती केली. आणि वेगवेगळे लोक जे आहेत ते म्हणजे कमळाच्या देठापासून निर्माण झाले 14 लोक. 14 असे लोक, आणि मग वेगवेगळे सृष्टी मधले जीव आणि त्यांना शरीर योनी हे सगळं जे ते प्रदान करायला ब्रह्माजी सुरुवात करतात. म्हणजे अशा पद्धतीने सृजन हे घडत असतं. मग आता इथं आपण लक्षात घेऊया की भगवान जे आहेत तर ते ह्या भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे भौतिक सृष्टी आहे तर तिला कुठलाही स्पर्श न करता जे आहे सगळं निर्माण करत असतात. म्हणजे कर्णोदकशाही विष्णूच्या फक्त नेत्र कटाक्षानं, दृष्टी कटाक्ष त्यांनी जेव्हा टाकला त्यावेळेला भौतिक प्रकृती जी आहे ती कार्यान्वित होते. महत्त्वाच्या माध्यमातून ते कार्य करायला लागते. म्हणजे भगवानाची भौतिक शक्ती इतकी सामर्थ्यशाली आहे, म्हणजे भगवानांच्या शक्तीमध्ये इतकं सामर्थ्य सगळं निर्माण व्हायला लागतं. म्हणजे भगवानांना कुठे स्पर्श करायला लागत नाही. म्हणजे जे भौतिक पदार्थ आहेत त्यांना जड पदार्थ म्हणतो आपण त्यांना, म्हणजे तर त्यांना स्पर्श नाही होत भगवानांचं. तर असं दिव्य स्तरावर निर्मिती असते भगवानांची. आणि मग भौतिक सृष्टी ही त्यांच्याच पासून म्हणजे शरीरापासून प्रकट झाली, म्हणजे त्यांचीच शक्ती आहे. भौतिक प्रकृती म्हणजे काय, तर त्यांची जी बहिरंग शक्ती त्याला म्हणायचं भौतिक शक्ती, त्याला आपण मायाशक्ती म्हणतो. तर तिच्यापासून ती प्रकट झाली.
म्हणजे भगवानांच्या शरीरापासून ती शक्ती प्रकट झाली आहे ना, म्हणजे शक्तिमान आणि शक्ती जे ते अभिन्न आहे. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्याच शरीरापासून त्यांची शक्ती प्रकट होते. जसे राधाराणी आहे त्या भगवानांच्या कोण आहेत, तर अलादिनी शक्ती त्यांच्या म्हणजे हृदयातून प्रकट झालेली चित शक्ती आहे ती अलादिनी शक्ती, आनंद शक्ती ज्याला प्लीजर पोटेन्सी म्हणतो. तर ती काय आहे, तर श्रीमती राधाराणी म्हणजे भगवानांची ती शक्तीच आहेत, भगवानांच्यापासून अभिन्न आहे. म्हणजे ती कृष्ण स्वयं कृष्णच आहेत राधाराणी, म्हणजे वेगळं काही नाही. मग तसं भगवानांची ती भौतिक शक्ती म्हणजेच कोण आहेत, भगवान स्वतःच असतात एक प्रकारे. आणि म्हणून ही की त्यांचं शरीर जे आहे तर ते भौतिक प्रकृतीच्या निर्मितीपूर्वी पण अस्तित्वात होतं आणि नंतरही होतं. म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या म्हणजे दिव्य देहांची रचना ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल ती काही भौतिक प्रकृतीपासून झालेली नाही. भगवानांचं कसं दिव्य आध्यात्मिक देह आहे आणि गोलोक म्हणजे आध्यात्मिक धामामध्ये ते जे आहेत ते आपल्या विविध लीलांमध्ये जे आहेत ते व्यस्त असतात. मग तिथे ते इच्छा करतात फक्त त्या धामामध्ये बसून आणि त्यांची भौतिक शक्ती जी आहे ती कार्यरत होते आणि महत्त्व जे आहे ते आध्यात्मिक जगत जे आहे तर त्याच्या 1/4 भागामध्ये एका कोपऱ्यात गोळा व्हायला लागतो. भगवान फक्त इच्छा करतात भौतिक जग आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावन मध्ये असतात तिथून की आता हे निर्माण करायचंय जगत. मग आध्यात्मिक जगत जे आहे तर त्याचा भाग आहे 3/4 आणि 1/4 भाग जो आहे तर तो आहे तिथे महत्त्व एका कोपऱ्यात गोळा व्हायला लागतं. मग तेच भौतिक जगत आहे. आणि अशा पद्धतीने हे निर्माण होत असतं. म्हणजेच काय की दिव्य देह भगवानांचा आधीपासूनच उपस्थित होता आणि भगवानांची जी निर्मिती आहे तर ती असल्या कुठल्याही भौतिक घटकांपासून झालेली नाही. उलट भगवान जे आहेत तेच आपल्या सगळ्यांचे निर्माते आहेत किंवा आपल्या सर्वांचे म्हणजे आपल्या सर्व जीवात्म्यांचे भौतिक प्रकृतीसह सगळ्यांचे उगमस्थान किंवा स्त्रोत कोण आहेत तर भगवान आहेत. मग आता त्याच्यावरून लक्षात घेऊ की भौतिक प्रकृती ही भगवानांच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहे. भगवानांना किती शक्ती आहेत, असंख्य शक्ती आहेत ज्याचं आपण मोजमापच नाही करू शकणार. भगवानांचे असंख्य अवतार आहेत त्याचं मोजमापच आपण नाही करू शकणार. मग देवहूती पुढे काय सांगतात की म्हणजे तुमची भौतिक प्रकृती म्हणजे ही अनेक शक्तींपैकी अशी एक शक्ती आहे. भौतिक प्रकृतीचं नियंत्रण कोण करतं, भगवानांची भौतिक शक्ती ज्याला बहिरंगा शक्ती माया शक्ती आपण असं म्हणतो. मग आता भौतिक प्रकृती जी आहे तर ती जी आहे तर ती कशी आहे, तर तिचं सृजन म्हणजे तिची निर्मिती करणारे कोण आहेत, भगवान स्वतः आहेत. आणि म्हणून आता भगवान हे कपिल मुनींच्या रूपात तिच्या समोर जे आहेत ते उपस्थित आहेत. त्यांचा शक्तावेश अवतार असं कपिल मुनींना मानलं जातं. मग आता त्यामुळे ती काय करते, कपिल मुनींच्या रूपात असलेले जे भगवान आहेत तर त्यांना ही अशा पद्धतीने त्यांना संबोधून ही स्तुती करते. आणि मग ती काय म्हणते की सृजन शक्तीचे पण आधार कोण आहेत, म्हणजे निर्मिती करणाऱ्या भौतिक शक्तीचे तुम्हीच आहात. म्हणजे भौतिक शक्ती जी आहे ती तुमचीच आहे आणि त्याचं उगमस्थान सगळ्यांचं कोण आहे, तुम्ही आहात. मग आता मग ती काय हे सगळं का सांगते, तर मग आता सांख्य तत्वज्ञानाचे जनक म्हणजे जे आहे त्याचा जे ज्ञान आहे ते कपिल मुनींनी दिलंय. तर कपिल मुनींनी दिलेलं सांख्य तत्वज्ञान म्हणजे कशासाठी दिलंय, तर भक्तिमय प्रेममय सेवा करण्यासाठीच दिलंय ते ज्ञान. आणि त्या ज्ञानामध्ये काय आहे म्हणजे ज्ञानाच्या स्तरामध्ये काय काय सांगितलं गेलंय, तर जे आपलं शरीर आणि आत्मा यांचा पृथक्करणात्मक जो अभ्यास आहे तर त्याला म्हणायचं सांख्य तत्वज्ञान. म्हणजे काय की आपण ह्याच्यातला भेद जाणून घ्यायचा की शरीर काय आहे आणि आत्मा काय आहे. म्हणजे यातलं उदाहरण घेऊया आपण की एखादं एखादं बीज आहे तर त्याचं आपण मृदेमध्ये रोपण केलं, मातीमध्ये त्याचं रोपण केलं आणि त्याच्यापासून जे आहे तर रोपटं आलं एक. मग त्या रोपट्याचे जे आहेत तर ही मुळं आहेत, हे खोड आहे, ही पानं आहेत, ही फुलं आहेत, म्हणजे हे अवयव आहेत, हे कांड. मग हे जे ह्याला म्हणायचं म्हणजे पृथक्करणात्मक अभ्यास ह्याला म्हणायचं सांख्ययोग. म्हणजे सांख्य तत्वज्ञान. म्हणजे हे बीज होतं मग ते जमिनीत रोवलं, मग त्यानंतर त्याचं रोपटं बनलं, मग वृक्ष बनला, मग त्याला पानं फुलं फांद्या आली आणि हे सगळे अवयव आहेत असं सगळं जाणणं. हे म्हणजे सांख्ययोग. मग भक्तियोग म्हणजे काय आहे, तर
हे जे रोपट आहे, तर हे जमिनीत त्याचं बीजरोपण केल्यावर जे निर्माण झालंय आणि हळूहळू ते वृक्षामध्ये परिवर्तित होणार आहे. मग त्याला पानं फुलं सगळं हे निर्माण होत आहे. तर मग ह्याचं पोषण होणं आवश्यक आहे. मग त्याचं पोषण कसं बरं करायचं, तर त्याला नित्य नियमित पाणी घालायला पाहिजे, पोषक तत्व अशी मूलद्रव्य त्याला घालायला पाहिजे. मग हे समजून ते करणं म्हणजे भक्तियोग. भक्तियोग म्हणजे काय? भक्तिमय प्रेममय सेवा. म्हणजे काय? जीवात्मा जो आहे तर त्यांनी आत्मा आणि शरीरातला भेद जाणून घेतला सांख्य तत्वज्ञानाद्वारे. मग इतकंच ज्ञान पुरेसं नाहीये. तर मग आता हे जर भेद जाणून घेतला, आपली वास्तविक स्थिती जाणून घेतली, मग स्थिती जाणल्यावर त्याची परिणिती कशामध्ये व्हायला पाहिजे? हे जे परमगोपनीय ज्ञान आपण भगवद्गीता अभ्यासलं, म्हणजे काय, शरीर आणि आत्मा ह्यातला भेद जाणला, त्याची परिणिती कशात व्हायला पाहिजे? सेवेमध्ये. कारण आपण नातं जाणलं त्याद्वारे. भगवान आणि आपल्यातलं काय नातं आहे? तर मग जर मी आत्मा आहे आणि शरीर नाहीये, मग हा आत्मा कुठून आला? तर भगवान यांचा जीवात्मक अंश आहे. मग भगवान यांचा अंश म्हणजेच भगवान यांचा एक जर मी भाग असेल, तर मग माझं कर्तव्य काय? भगवान यांची सेवा करणं. मग हे जर आपण जाणलं तर तत्काळ त्याची परिणिती काय व्हायला पाहिजे? भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये. ह्या ज्ञानाचा उद्देश हा आहे. म्हणजेच काय? सांख्य तत्वज्ञानाचा उद्देश काय? भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जीवात्म्याला जे आहे ते युक्त करणं. आलं लक्षात? तर हा भेद आपण लक्षात घेऊ. मग जर हे ज्ञानाचे जे आहेत निर्माते जे आहेत ते कपिल मुनी आहेत. मग आता आणि ते भगवान यांचा अवतार आहेत. मग त्यामुळं हे जे सांख्य तत्वज्ञानाचं विवेचन तुम्ही करतात माझ्यासमोर, म्हणजे तिला ते ज्ञान देतात, त्यांचे उपदेश आहेत. तर मग तुम्ही जर हे माझ्यासमोर आता करता आहात, तर माझ्या म्हणजे विवेचन तुम्ही जे हे करताय, तर त्याद्वारे माझे जे आहे ते मायेच्या बंधनातून म्हणजे जे आहे तर ते उद्धार अशा पद्धतीने तुम्ही करतात. म्हणजे मला हे ज्ञान देताय आणि प्रत्यक्ष भगवान यांचा अवतार आहे आणि आपला पुत्र म्हणून आपल्या पोटी जन्माला आले, तर त्यांच्याकडून हे ज्ञान मिळते, म्हणजे माझा उद्धारच होत आहे. म्हणजे पहा, अत्यंत ठाम विश्वास आणि दृढ श्रद्धा भगवान यांच्यावर कशी असावी, तर ती अशी. याचं उदाहरण म्हणजे माता देवहूती. देवहूती मातेच्या स्तुतीतून ह्या गोष्टी आपण शिकून घेऊ. अशी श्रद्धा आणि असं ठाम विश्वास आपल्यामध्ये प्रतीत होणं आवश्यक आहे. पहा, म्हणजे मी तर म्हणेन की म्हणजे माता म्हणून, पत्नी म्हणून कसं स्त्रियांनी आदर्शवत जीवन व्यापन करावं आणि एक भक्त म्हणून कसं आदर्शवत असावं, ह्याचं जर आपण काय म्हणू, एक आपण म्हणतो ना आपलं रोल मॉडेल ज्याला म्हणतो, एक आदर्श आपल्यामध्ये जर ठेवायचं तर देवहूती मातांचा आपण ठेवावा. आणि माताजींनी म्हणजे आणि अशा पद्धतीने जर प्रयत्न केले भक्ती सेवेचे साधनेचे, तर निश्चितच आपण जे आहे ते आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ. मग आता इथे लक्षात घेऊया की त्या काय म्हणतात की तुमच्या उदरातून मी म्हणजे तुम्ही माझ्या उदरातून जन्म घेतलाय, तर ही फार आश्चर्यकारक म्हणजे गोष्ट आहे. कारण जरी तुम्ही अखिल सृष्टीचे आता उगम आहात, म्हणजे भगवान सगळ्यांचे उगम आहात, आहेत, म्हणजे सगळ्यांचे निर्माते आहेत, आणि असं जरी असलं तरी त्या अशा भगवान यांनी की जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान षडेश्वरी युक्त, सर्व कारणांचे कारण म्हणजे भगवान, वेद शास्त्र पुराण म्हणजे हे हे जे आहेत ते सगळीकडे भगवान यांची स्तुती करतात. ते एकमेव आहेत, त्यांच्यासारखे दुसरे कोणी असू शकत नाहीत, त्यांच्या समोर दुसरे कुठले असू शकत नाहीत. सर्व कारणांचे कारण कोण आहेत? भगवान आहेत. तसं जिथं तिथं वेदशास्त्र पुराण सांगतात. मग असं असताना देखील म्हणजे फार मोठं आश्चर्य आहे ना की म्हणजे तुम्ही माझ्या पोटी जन्म घेतलाय असं तिला वाटते, आणि असे अखिल सृष्टीचे उगम असलात तरी माझ्यावर केवढी मोठी तुम्ही कृपा केली आणि माझ्या पुत्राच्या रूपाने तुम्ही जन्म घेतलाय. आणि ही किती अद्भुत गोष्ट आहे. म्हणजे पहा, आपल्यासारखे सामान्य व्यक्तींना अशा पद्धतीचं म्हणजे जन्म म्हणजे गृहस्थ आश्रमातल्या व्यक्तीला भगवान यांचा आपल्या पोटी जन्म होणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, हो की नाही? मग अशा पद्धतीनं ती विचार करते. आणि मग तुमचं शरीर कसं आहे की अखिल विश्वाचं उगमस्थान, म्हणजे तुमच्या शरीरापासून सगळी शरीर निर्माण होतात, सगळे जीव योनी तुमच्यापासूनच ब्रह्माजी निर्माण झाले. आणि तुम्हीच स्वतःला विस्तारित करून ब्रह्माजींना निर्माण केलं आणि ब्रह्माजींनी हे सगळं सृष्टीचं सृजन केलंय. असं सगळं असत असताना म्हणजे माझ्यासारख्या साधारण स्त्रीच्या म्हणजे भगवानांच्यातून इतकी जरी उच्च कोटीची भक्त आहे, म्हणजे आपल्यासारख्या पतित जीवात्म्यांसमोर देवहूती माता म्हणजे शुद्ध भक्त, उच्च कोटीच्या भक्त आहेत. पण म्हणजे हे त्यांचं स्थान आपल्यासारख्यांसमोर आहे. पण जेव्हा भगवान यांच्या समोर एखादा भक्त स्वतःला प्रस्तुत करतो, असा उच्च कोटीचा महान योगी असेल, तरी तो भगवान यांच्या समोर तुच्छच असतो, हो की नाही? भगवान हे श्रेष्ठ आहेत. श्रेष्ठत्व आणि कनिष्ठत्व हा भेद राहतोच. म्हणून त्या काय म्हणतात की माझ्यासारख्या
साधारण स्त्रीच्या उदरी तुम्ही आपलं शरीर स्थित करता म्हणजे काय की तुम्ही जन्म घेत असता. मग माझ्यासाठी किती ही मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. म्हणजे ती तिच्या मनामध्ये एक आश्चर्य आहे, विस्मय आहे आणि त्याचबरोबर एक प्रकारचं कौतुक पण आहे. म्हणजे मातेला असं कौतुक असतं ना, म्हणजे उदाहरण घेऊया भौतिक जगतातलं, की आपले सुपुत्र सुपुत्री आहेत तर ते त्यांना परीक्षेमध्ये उत्तम गुणवत्ता मिळाली, हा किंवा उत्तम त्यांनी पद आणि उत्तम गुणवत्ता प्राप्त केली, उत्तम डिग्री म्हणजे पदवी शिक्षण मिळालं, असं सगळं उत्तम उत्तम म्हणत गेलं तर मातेला असं वाटतं की नाही की हा माझा मुलगा आहे, माझ्या पोटी इतक्या बुद्धिमान मुलानं जन्म घेतला आणि इतकं उत्तम म्हणजे IIT बनला, उत्तम डॉक्टर बनला आणि असं उच्च पदस्थ आहे, बक्षीस मिळाली, खूप छान नोकरी, असं सगळं मिळालंय. म्हणजे असं वाटतं ना मातेला की मी तर काही सामान्य होते पण इतका हुशार मुलगा मला म्हणजे मला मिळेल, माझ्या पोटी जन्म घेईल आणि असं सगळं होईल. म्हणजे किती आश्चर्यकारक गोष्ट आहे ना आणि किती कृपा आहे माझ्यावर भगवानांची असं वाटेल ना भौतिक जगतामध्ये. मग हाच भाव आहे देवहूती मातेचा की माझ्यासारखी सामान्य स्त्री आहे, म्हणजे माझ्यासारखे असे छोटे मोठे प्रयत्न करणारी भक्ती सेवेचे साधनेचे अशी माझ्यासारखी सामान्य स्त्री आहे. म्हणजे ती महान योगी आहे का महान योग्याची पत्नी आहे तरी पण ती असा विचार करते भगवानांच्या समोर. म्हणजे ही नम्रता पहा भगवानांच्या समोर की ते स्वामी आहेत आणि आपण सेवक आहोत. मग एक सेवक आपला भाव कसा व्यक्त करतो तर माझ्यासारखी साधारण स्त्री आहे आणि मग तिच्या पोटी तुम्ही जन्म घेताय म्हणजे भगवानांनी तिच्या पोटी जन्म घेण्यासाठी तिचं केवढं मोठं जे आहे ते सत्व असणं आवश्यक आहे. म्हणजे आध्यात्मिक स्तरावरती किती उन्नत असेल पहा. आपण विचार करूया भगवान प्रत्यक्ष तिच्या पोटी जन्म घेत आहेत. म्हणजे आपण कल्पना तरी करू शकतो का? म्हणजे मला हे विचाराने देखील शहारा येतो. म्हणजे स्वतःचं मनोगत व्यक्त करायचं म्हणजे मनातला भाव असं सांगायचं झालं तर म्हणजे केवढं मोठं तपस्या आणि केवढं मोठं आध्यात्मिक म्हणजे सुकृती पाठीमागे असली पाहिजे पहा अशा भगवत भक्तांच्या. तेव्हाच ते माता पिता होतात भगवानांचे. आणि मग म्हणून ती काय म्हणते की माझ्या शरीरामध्ये तुम्ही स्वतःला स्थित करता आणि ही किती आश्चर्याची गोष्ट आहे हो ना. मग आश्चर्य आणि त्याचबरोबर प्रेम अभिमान असं असतं ना मातेला, कौतुक प्रेम असा भाव आहे देवहूती मातेचा. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा माताजी पुढचा श्लोक घेऊ. हरे कृष्ण. हो स एव विश्वस्य भवान् विदन्ते गुणप्रवाहेण विभक्तवीर्यः सर्गाद्यनिहो वितताभिसन्धिर् आत्मेश्वरोऽतर्क्य सहस्र शक्तिः. एक सेकंड. हरिबोल. हे प्रभू, व्यक्तिशः जरी तुम्हास काहीच कर्तव्य नसले तरी प्राकृतिक गुणांच्या आंतरक्रियेमध्ये तुम्ही आपली शक्ती वितरित केलेली आहे आणि म्हणूनच भौतिक सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व संहार घडून येतो. हे भगवान, तुम्ही स्वनिश्चयी असून अखिल प्राणी मात्रांचे परम स्वामी आहात. या प्राणी मात्रांच्यासाठी तुम्ही हे ऐहिक विश्व निर्मिलेले आहे व तुम्ही एकच असला तरी तुमच्या विविध शक्ती विविध प्रकारे कार्य करू शकतात. हे आमच्यासाठी अचिंत्य अतर्क्यच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पहा मात्र की आता जे जे भगवान यांच्याविषयी आपण जाणतो आणि भगवान कशा पद्धतीने हे सगळं भौतिक सृष्टीमध्ये सगळं घडवून आणतात तर हेच सगळं देवहूती माता का बरं सांगतायत आपल्या मनाला प्रश्न पडेल हो की नाही. आता भावार्थ माताजींनी किती सुरेख वाचला आणि श्लोक खूप छान वाचला तर त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल पहा. तर असं का बरं एखादा भक्त जे आहे ते गुणगान करत असतो. भगवान यांनी केलेलं कार्य त्यांनी शास्त्रात वाचलेलंच असतं. भगवद्गीतेत आपण हे वाचतो अनेक वेळा की उत्पत्ती आणि म्हणजे सृष्टीची जी आहे तर ती स्थिती आणि संहार हे सगळं भगवानच घडवून आणतात. मग आता हे सगळं का बरं त्या सांगतायत म्हणजे भगवान यांना ते माहिती नाहीये का असं आहे का तर असं नाहीये. तर भगवान जे आहेत ते कशा पद्धतीने कार्य करतात आणि ते का कार्य करतात तर आपल्या आपण त्यांचे सुपुत्र जीवात्मा म्हणून. मग आपल्यासाठी भगवान हे आपल्या प्रती असलेल्या
प्रेमापोटी भगवान हे कार्य करत असतात. आपली इच्छा होती की ह्या भौतिक म्हणजे आपल्याला भगवान यांची विविध प्रकारे सेवा करायची. आता भगवान यांची जर आपल्याला म्हणजे भगवान कसे आहेत, स्वतंत्र आहेत. म्हणजे स्वराट म्हणजे सर्व शक्ती विषय त्यांना कुणावर ते अवलंबून नाहीत. सगळ्या शक्ती सगळ्या ऐश्वर्याने युक्त आहेत. सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे भगवानांना, सर्वज्ञ. मग भगवत धामामध्ये आपण भगवान यांची सेवा जे आहे ते भगवान यांच्या अंतरंग शक्तीच्या आधिपत्याखाली म्हणजे आध्यात्मिक शक्तीच्या आधिपत्याखाली आणि भगवान यांच्या इच्छेने करत असतो. आणि त्या सेवा करायला सुद्धा भगवान यांचं सहाय्य आपल्याला मिळत असतं. म्हणजे जे काय आहे ते भगवत स्मरण करून भक्त भगवान यांच्या इच्छेने आणि भगवान यांच्या आध्यात्मिक शक्तीने करत असतो. मग असं जे भगवत धाम आहे तिथं आपल्याला भगवान यांना सतत म्हणजे असं आधिपत्य गाजवताना पाहून आपल्यासारख्या जीवांना म्हणजे तिथं पण आपण आध्यात्मिक जगतामध्ये होतो तेव्हा असे सुंदर सुखी होतो. आणि छान आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतो जीव म्हणून. मग तिथे खूप छान प्रकारे आपण सेवा पण करत होतो. मग सेवामध्ये वैविध्य आणण्यासाठी आपल्यासारखे काही जीवांना जे आता आपण पृथ्वी लोकावर आहोत तर अशा काही जीवांना असं वाटलं तिथे म्हणजे हा सुद्धा भगवान यांच्या लीलेचाच भाग आहे. म्हणजे ते आध्यात्मिक स्तरावरच आहे सगळं. त्या भौतिक आध्यात्मिक जगतामध्ये गोलोक वृंदावनमध्ये तर तिथे आपल्यासारखे काही जीवांना काय वाटलं भगवान कसे स्वतःच्या इच्छेनुसार सगळं घडवून आणतात. मग अशी मला भगवान यांचा आपण अंश आहोत म्हणजे भगवान यांच्यामध्ये जे गुण आहेत ते आपल्यामध्ये पण आहेत. मग अशी मला पण माझ्या इच्छेनुसार सेवा करायची असं तिथे वाटलं. मग भगवान अंतर्यामी आहेत, आपल्या हृदयातल्या इच्छा सगळ्या जाणतात. आणि मग ही पण ही इच्छा आपल्यासारख्या जीवामध्ये येणं म्हणजे भगवान यांच्याच आध्यात्मिक लीलेचा तो भाग आहे. आणि ही पण आध्यात्मिक स्तरावरची शुद्ध भावाने केलेली भक्तांनी इच्छा आहे. मग आता ही इच्छा तिथल्या त्या आध्यात्मिक देहामध्ये पूर्ण नाही होऊ शकत. मग त्यासाठी काय आवश्यक आहे तर भौतिक देह असायला हवा, एक वेगळं अस्तित्व आणि एक वेगळं रूप असायला हवं. मग त्याद्वारे तो जो आहे तर अशा पद्धतीने स्वतःच्या इच्छेने सेवा करू शकेल भगवान यांची. मग आता ही इच्छा पूर्ण कशी करायची आपल्या सुपुत्रांची भगवान अशा छोट्या छोट्या इच्छा आपली पूर्ण करत असतात. हा मग त्यासाठी भगवान यांनी जे आहे ते आपल्या इच्छेसाठी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणजे कसं असतं एखादा हट्टी पुत्र असतो तर तो माता पित्यांना काय म्हणतो मला ही गोष्ट हवीच आहे हवीच आहे. तसं आपल्या मनात ही इच्छा आहे भगवान जाणतात जरी आपण व्यक्त नाही केली तिकडे जेव्हा आध्यात्मिक जगतामध्ये आपण राहत होतो तेव्हा. मग त्यावेळेला आपल्या मनातली इच्छा भगवान जाणतात. मग भगवान हे जाणतात. मग जसा हट्टी पुत्र मला ही हवीच आहे गोष्ट म्हणतो तसं आपल्या मनात ती इच्छा कितीही आपण तिथं म्हणजे अत्यंत सुंदर स्तरावर प्रेमाचं आदान प्रदान करून भगवानांची भक्तिमय प्रेम सेवा करत असो तरी भगवान यांच्यासारखे आपल्याला स्वतः म्हणजे इच्छेनुसार भगवान सगळं कसं घडवून आणतात असं स्वतः करता बनून आणि त्यांचेच आपण सेवक असल्यामुळे आपल्यामध्ये हे सगळे विचार आणि भावना आणि गुण आहेत. म्हणजे असं आधिपत्य गाजवण्याचा म्हणजे गुण जो आहे तो भगवान यांचाच आहे आपल्यामध्ये आणि म्हणून आपल्याला तसं वाटतंय वेगळ्या पद्धतीने आपण सेवा करावी. मग ही जी लीला आहे भगवान यांचीच आहे. म्हणजे भगवान यांना जेव्हा वेगवेगळ्या रसांचं आस्वादन करायचं असतं तर त्यावेळेला भगवान ह्या लीला घडवून आणत असतात. मग त्यासाठी मग जीवाच्या मनामध्ये ही इच्छा झाली. मग आता ही इच्छा पूर्ण करायला मग काय केलं जसं हट्टी मुलासाठी पिता काय करतो त्याच्या सगळ्या इच्छा पुरवतो. भले त्याला त्रास होणार आहे मग असू दे आता काय करायचं. मग त्याला त्रास होऊ नये म्हणून तो काय करतो 4 लोकांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगतो. म्हणजे एखाद्याला फॉरेन कंट्रीमध्ये जायचंय त्याला पिता नको म्हणाले पाश्चिमात्य देशात जायचंय तिकडे सेटल व्हायचंय तरी पण त्याला जायचंच आहे करायचंच आहे. मग तिकडचे सगळे जे ओळखीचे पाळखीचे लोक असतात त्यांना सांगतो म्हणजे पिता जे ते संपर्क करतात नातेवाईक असतात कोण असे त्यांना संपर्क करतात. आणि वेळ पडली तर स्वतः पण येतात काही अडचण असतील तर म्हणजे किंवा आपण दूरच्या ठिकाणी शिकायला गेलो असं कुठे गेलो तर असं आपले पालक जे आहेत ते आपली काळजी करतात. पिता जे आहेत ते काळजी करतात. तर असेच आहेत आपले भगवान जे आहेत ते. मग ते काय करतात आपली इच्छा आहे म्हणून मग आपल्याला आता अशा अनुरूप आपल्या इच्छेनुसार आपण सेवा करू यासाठी आपल्यासाठी एक भौतिक जगत निर्माण करतात आपल्या भौतिक शक्तीद्वारे. मग भौतिक देह आपल्याला तसा त्या अनुरूप प्राप्त होतो आणि मग त्या भौतिक देहाचं पालन पोषण करण्यासाठी भौतिक सृष्टीची निर्मिती करतात. आणि मग इथलं जीवन सगळं कष्टमय आहे म्हणून स्वतः पण परमात्मा रूपाने आपल्या हृदयात उपस्थित असतात. म्हणजे सदैव भगवान आपल्यासोबत असतात. हे जीवन आहे भौतिक जगतातलं अत्यंत क्लेशकारक आहे त्यांना माहिती असतं. आणि म्हणून सदैव जीवासोबत भगवान असतात. म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून
भगवान काय करू शकतात एक परमपिता म्हणून. म्हणजे पिता आपली इतकी काळजी घेतात की सदैव आपल्यासोबत ते उपस्थित असतात, आपल्यासाठी सगळं सगळं आवश्यक गोष्टी आपल्याला पुरवत असतात आणि आपल्याकडच्या सगळ्या गोष्टींचं जे आहे ते रक्षण करत असतात. योगक्षेमम वहाम्यहम असा श्लोक येतो पहा भगवद्गीतेमध्ये. त्याचं 9.22. तर म्हणजे काय, तर असे भगवान आहेत. आणि मग असे जे भगवान आहेत तर ते त्यांच्याविषयी हे देवहूती का सांगते, तर भगवान यांच्याविषयीचा जो संबंध आहे तो दृढ करण्यासाठी, भगवान आणि भक्त म्हणून, म्हणजे असे आम्ही आहोत इकडे आलेले. आणि मग आता आमच्यासाठी हे सगळं तुम्ही निर्माण केलंय, म्हणजे भगवान यांना त्याचं स्मरण करून देऊन तो जो रस आहे आपले परमपिता आणि आपण त्यांचे सुपुत्र सुपुत्री, म्हणजे हा जो संबंध आहे, म्हणजे 5 रसामध्ये भक्त आहे तो भगवान यांच्याशी आपला संबंध प्रस्थापित करतो. तर तो म्हणजे दास्य रस, त्यानंतर जो आहे तो वात्सल्य रस, त्यानंतर जो आहे तो साख्य रस, त्यानंतर माधुर्य रस आणि जो आहे तो शांत रस. मग आता हा जो स्तर आहे तर हा स्तरावर म्हणजे एक वात्सल्य रसाचा जो म्हणजे भाग आहे तर त्याद्वारे म्हणजे आपण त्यांचे एक सुपुत्र सुपुत्र आहेत. मग आता ह्या भावामध्ये जे आहे तर देवती माता काय सगळं त्यांना आता तुम्ही कसं हे निर्माण केलंय, म्हणजे काय की भौतिक प्रकृतीशी तुम्हाला काहीच व्यक्तिशः कर्तव्य नाहीये. आपलं हट्ट आहे म्हणून आपल्याला निर्माण करून दिलंय सगळं, जसे पिता मुलांचे सगळे हट्ट भागवतात पुरवतात असं आहे ते. थोडक्यात म्हणजे भौतिक सरावाचं हे उदाहरण घेऊ, आपल्यासाठी हे सगळं दिलंय. मग या गुणांच्या आंतरक्रियेमध्ये सुद्धा म्हणजे 3 गुणांचे युक्त प्रकृती केली, म्हणजे काय तर इथे येऊन मग राहण्यासाठी काहीतरी विधिविधान पाहिजेत ना, नियमावली पाहिजे, कसं राहायचं काय राहायचं. आणि हे कशासाठी आहे तर आपल्याला त्या म्हणजे स्वतंत्र अस्तित्व आपलं जे आहे तर ते राखून आपल्याला भगवान यांच्याशी जोडलेलं राहता येईल. म्हणजे ह्यासाठी हे निर्माण केलेलं 3 गुणांचं जे आहे ते अधिपत्य आहे. आणि काळ हा तो त्यासाठी काय तर ते मोजमाप करण्यासाठी आहे की कशा पद्धतीचं कार्य कर्म घडतंय, म्हणजे देखरेख करणारा, म्हणजे वेळेचा पालक जो आपण म्हणतो, तर त्यासाठी काळ हे पण भगवान यांचंच रूप आहे. म्हणजे हे सगळं एक प्रकारे आपण जर विचार केला ना तर हे एक प्रकारचं भगवान यांनी निर्माण केलेलं हे एक प्रकारचं म्हणजे आपण घड्याळ कसं तसं हे सगळं असं आहे. आणि ज्याद्वारे जीवाने जर कार्य केलं तर निश्चितच तो भगवत प्राप्ती करू शकेल, यासाठी हे सगळ्या गोष्टी आहेत. मग असं सगळं त्यांनी वितरित केली आपली शक्ती या गुणांच्या माध्यमातून. आणि मग भौतिक सृष्टीची उत्पत्ती स्थिती लय हे सगळं घडून येतं, म्हणजे पुन्हा पुन्हा हे चक्र चालूच राहतं. आणि मग भगवान जे आहेत ते कसे स्वनिश्चयी म्हणजे स्वतःच्या निश्चयाने इच्छेने सगळं निर्माण करणारे आहेत. त्यांना कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. मग असे आपल्या सगळ्यांचे अखिल प्राणी मात्रांचे स्वामी आणि आपल्यासाठी हे ऐहिक म्हणजे ऐहिक म्हणजे काय भौतिक भोगाचं हे जे ब्रह्मांड म्हणजे विश्वाची निर्मिती केली. मग असे जे भगवान आहेत ते एकच आहेत स्वतः, पण त्यांनी विविध शक्तीद्वारे हे सगळं निर्माण केलंय. म्हणजे आपले जे पिता आहेत त्यांनी किती हे सगळं एका शक्तीद्वारे निर्माण केलंय त्यांच्या. आणि मग हे सगळं मला माहिती आहे आणि तुम्ही आमच्यासाठी इतकं सगळं केलंय. मग अशा पद्धतीनं हा कृतज्ञता भाव किंवा याद्वारे आपले जे परमपिता आहेत किंवा सर्वश्रेष्ठ स्वामी भगवान आहेत तर त्यांच्याविषयीची कृतज्ञता आणि त्याचबरोबर त्यांना त्या रसाचं आस्वादन करून देण्यासाठी माता देवहूती आहेत तर हे सगळं वर्णन करतायत. त्याचा अर्थ की त्यांना हे स्मरण करून दिल्यामुळं त्यांचं जे प्रेम आहे ते आपल्या भक्तांविषयीचं आणि तो जो रस आहे म्हणजे आपले अशी इच्छा केली आपले हे सुपुत्र सुपुत्र जीवात्म्यांनी म्हणून त्यांना आपण हे सगळं सृजन करून इकडे पाठवलंय. मग हे सगळ्यांचं स्मरण होणार भगवान यांना या लीलेचं. ही सुद्धा एक लीलेचाच भाग आहे त्यांच्या भगवानांच्या. मग त्यामुळं त्याचं हे जे स्मरण होणार त्याद्वारे काय होणार, असं जेव्हा भगवान यांना स्मरण होतं तेव्हा ते ह्याचं रसास्वाद म्हणजे ते रसास्वादन करतात. ते ह्याचं स्मरण भगवान यांना एखादा भक्त जेव्हा करून देतो हे सगळं की तुम्ही असं असं सगळं आमच्यासाठी केलंय, मग त्याद्वारे भगवान यांच्या कार्याचं स्मरण करून दिल्यावर त्या म्हणजे त्या लीलेचं म्हणजे ते जे सृजन आहे तर त्या सृजनाचं स्मरण झाल्यामुळं भगवान हे जे आहेत ते त्यावेळेला काय करतात रसाचं ते आस्वादन करत असतात. आणि मग भगवान यांना त्या रसाचं आस्वादन करता यावं ह्यासाठी भक्त त्यांची स्तुती करत असतो आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करत असतो आणि त्यामध्ये कृतज्ञतेचा भाव असतो, नम्रतेचा भाव असतो. आणि त्याचबरोबर काय असतं भगवान आणि भक्त यांच्या संबंधामध्ये दृढता निर्माण होण्यासाठीच ते एक प्रकारचं भगवान आणि भक्त यांनी केलेलं प्रेमाचं आदान प्रदान असतं, प्रेमरसाचं. असं एकाच वेळी 3 गोष्टी ज्या आहेत त्या स्तुतीतून घडत असतात. आणि म्हणून
म्हणून हे जे आहे ते सगळे आपले भाव जे आहेत तर त्या देवहूती माता ज्या आहेत त्या व्यक्त करतात. मग आता इथे समजून घेऊ की देवहूतीने ही सगळी सगळं जे वर्णन आहे सगळं वेदामध्ये उपनिषदामध्ये सगळीकडे केलेलंच आहे, म्हणजे काही वेगळं नाही केलं तिने वर्णन. आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे की ब्रह्मा विष्णू महेश यांना प्राकृतिक 3 गुणांचे अधिकारी बनवले भगवानाने. म्हणजे काय, विष्णू सत्वगुणासाठी आहेत, ब्रह्माजी रजोगुणासाठी आहेत, शिव भगवान तमगुणाचे अधिकारी आहेत ना. आणि मग भगवान हे सगळ्यापासून अलिप्त राहतात. म्हणजे भगवान जे आहेत ते कुठे राहतात, आध्यात्मिक जगतामध्ये आपल्या लीला करण्यामध्ये. मग ते कसे असतात, एखादा जसा न्यायाधीश असतो तो काय करतो तर सगळा न्याय निवाडा करतो, पण एखाद्याला फाशीची शिक्षा देईल, एखाद्याला तुरुंगवासाची शिक्षा देईल, हो ना, एखाद्याला भरपूर संपत्ती मिळवून देईल, पण त्याचा काही संबंध नसतो त्या सगळ्यांशी. म्हणजे काय, तो आपलं कर्तव्य पार पाडतो. म्हणजे तो कसा असतो, तटस्थ असतो, उदासीन असतो, तो कुठल्याही गोष्टीत भाग घेत नाही. मग भगवान असे आहेत, आत्मतृप्त आहे, षडेश्वर्ययुक्त आहेत आणि पूर्णतः आध्यात्मिक आहेत. मग ते सगळं आपल्यासाठी निर्माण करतात, आपल्याला इच्छा झाली म्हणून. पण ते कसे असतात, ह्या सगळ्यांपासून अलिप्त असतात. म्हणजे काय की स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान यांना स्वतःखेरीज कुणाचं सहाय्य घ्यायला लागत नाही. स्वराट असं म्हटलंय त्यासाठी त्यांना. भागवतातल्या पहिल्या स्कंदातल्या पहिल्या श्लोकामध्ये हे येतं, भगवान कसे आहेत, अभिज्ञ स्वराट असे आहेत. जन्मादस्येत अन्वयात अर्थेश्व अभिज्ञ स्वराट असे शब्द येतात, म्हणजे पूर्णतः ज्ञानाने युक्त आणि सर्वज्ञ. मग असे जे भगवान आहेत तर हे कुणाच्या इच्छेवर त्यांचं काही अवलंबून नाहीये, पण आपण भगवानांच्या इच्छेवर आपली निर्मिती आणि सगळंच काही अवलंबून आहे. म्हणजे भगवानांच्या इच्छेशिवाय आपण श्वासही नाही घेऊ शकत किंवा गवताचे एखादं पात्र पण नाही घेऊ शकत. म्हणजे भगवान जे आहेत तर ते इतरांच्या इच्छा आणि त्यांचे संकल्प प्रतिबंधित करू शकतात, किंवा ते सिद्धीस जाण्यासाठी मदत पण करू शकतात. पण भगवान यांच्या कोणी इच्छा प्रतिबंधित करू शकत नाही, किंवा भगवान यांचा संकल्प सिद्धीत जाण्यासाठी कुठल्याही व्यक्तीची आवश्यकता नाही. भगवान असे स्वतःमध्ये स्वयंपूर्ण आहेत. मग मनुष्य काय करतो, योजना आखतो, आणि परमेश्वर काय करत असतात तर त्या म्हणजे धुळीस मिळवतात. म्हणजे काय की भगवान यांची जी इच्छा आहे त्यानुसार त्यांची जी भौतिक शक्ती आहे, मायाशक्ती, ती कार्य करत असते. आणि त्यानुसार त्याचं जे काही कर्म आहे त्या जीवात्म्याचं, त्यानुसार जे आहेत तर ती त्याला जे आहे तर दंडित करीत असते. त्यामुळे जरी आपल्याला इच्छा असल्या तरी भगवान जे आहेत तर त्या ठरवतात की ती पूर्ण करायची की नाही. आणि ते कशासाठी असतं, जीवात्म्यासाठी. ते जे असतं भगवान यांची जी योजना असते ती उत्तमात उत्तम योजना असते की ज्याद्वारे त्याला लाभ होईल. म्हणजे आपली एखादी इच्छा नाही पूर्ण झाली तर तो भगवत प्रसादच आपण समजावा, आणि एखादी इच्छा पूर्ण होते तर तो पण भगवत प्रसाद समजावा. कारण आपल्यासाठी जे अनुकूल आहे ते भगवान जे आहेत ते परमात्मा रूपात आपल्यासाठी घडवून आणत असतात. म्हणजे भगवान ज्या योजना आखतात किंवा संकल्प करतात तेव्हा त्यांची इच्छा कोणाच्याही नियंत्रणाखाली नाही. पण भगवान जसे स्वतंत्र आहेत, पण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण सदैव त्यांच्या अधीन आहोत. हे आपण समजून घेऊ. म्हणून भगवान कसे आहेत, अचिंत्य, अतर्क्य आहेत. म्हणजे काय, अचिंत्य म्हणजे आपल्या मनाच्या विचारांच्या पलीकडं, अतर्क्य म्हणजे कुठलाही तर्क युक्तिवाद करून आपल्याला भगवान समजून नाही येणार. मन बुद्धी ह्याच्या सगळ्याच्या पलीकडे आहेत भगवान, म्हणून त्यांना अचिंत्य आणि अतर्क्य म्हटलं जातं. मग असे भगवान आहेत ते अनंत आहेत, म्हणजे स्वतःला अनंत रूपात जे आहेत ते विस्तारित करतात. आणि मग त्यांनी काय केलंय, स्वतःला म्हणजे त्यांच्या वाणीतून वेद आलेत, आणि मग वेदांच्या माध्यमातून म्हणजे भगवान यांना कुणी जाणू शकतं. मग वेदांच्या माध्यमातून म्हणून भगवान गम्य आहेत असे म्हणतात. गम्य म्हणजे जाणणे योग्य, आणि अगम्य म्हणजे जाणण्याच्या पलीकडे असलेले. मग प्रत्यक्ष भगवान यांचं दर्शन आपल्याला अगम्य असतं, पण वेदांच्या माध्यमातून भगवान यांचं दर्शन आपल्याला गम्य असतं, म्हणजे जाणता येऊ शकतात. म्हणजे आपल्याला वेदांच्या माध्यमातूनच भगवद्गीता आणि भागवत याची शास्त्र निर्माण झाली. मग ह्यांच्या माध्यमातून आपल्याला भगवान यांना तत्वता जाणता येईल. भगवद्गीता 10.2 श्लोक भगवान स्वतः सांगतात. आपल्यासारख्यांची पात्रता नाही की भगवान यांचं जसं दर्शन कर्दम मुनींना झालं, अशा अगम्य भगवान यांचं दर्शन जे भगवान यांचं दर्शन जे आहे ते कर्दम मुनींना झालं. म्हणजे जे फक्त वेदांमधूनच जाणले जाऊ शकतात, वेदांद्वारे जे गम्य आहेत त्यांचं दर्शन जे आहे तर ते कर्दम मुनींना झालं होतं. पहा म्हणजे केवढे दिव्य स्तरावर असतील ते, पहा आपण कल्पना करू शकतो. मग असे भगवान आहेत, म्हणून ते वेदांद्वारे आपण जाणू शकतो त्यांना. आणि म्हणून ते शब्द वापरलाय पहा. काय तर इथे ह्या श्लोकामध्ये जो आहे तर तो शब्द येतो पहा, अतर्क्य, किंवा असे जे आहेत ते कसं म्हटलंय की आत्म ईश्वर, म्हणजे सगळ्या प्राणीमात्रांचे जे आहेत ते ईश्वर असलेले. कसे अतर्क्य म्हणजे काय, अचिंत्य असे भगवान आहेत. मग असे जे भगवान आहेत तर त्यांना आपण जे आहे तर केवळ आणि केवळ भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे, भक्तीच्या नेत्रांनी
आणि प्रेमाचं अंजन आपण ज्याला म्हणू असेच जाणू शकतो. म्हणजे काय, भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. आता आपल्याला भोग करायची इच्छा जी आहे तर ती निर्माण झाली, आणि मग भगवान जे आहेत ते आपले सगळ्यांचे ईश्वर आहेत. मग आता भौतिक प्रकृती आहे तर ती कशासाठी मिळाली, तर भगवान जे गोलोक वृंदावनमध्ये सगळ्यांचं नियंत्रण करतात, आणि म्हणजे नेहमीच सगळ्यांचं भगवान नियंत्रण करत आहेत, आणि भगवान ह्या सगळ्या आनंदाचा उपभोग घेत असतात आध्यात्मिक दिव्य स्तरावर गोलोक वृंदावन. मग तशीच आपल्याला इच्छा झाली ना, मग तेच इथे आपण भौतिक जगतामध्ये येऊन करतो जीवात्मा म्हणून. सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो, उपभोग घ्यायचा भौतिक प्रकृतीचा प्रयत्न करतो. आणि तिच्यावर प्रभुत्व गाजवायची आपण इच्छा करतो. म्हणजे भगवान तिथं जे करतात ते आपल्याला तसं करायला ते जगत उपयुक्त नाहीये, म्हणून भगवान यांनी काय केलं, त्यासम दुसरं जगत निर्माण केलं की जे विकृत प्रतिबिंब आहे ते आध्यात्मिक जगताचं, आणि मग तिकडे आपल्याला असं करायला पाठवून दिलं की जिथं आपल्याला हे सगळं शक्य आहे. आणि मग ह्यासाठी त्याची निर्मिती केली, आणि म्हणून परम भगवान यांना त्यांनी काय केलं, सगळ्या जीवांच्या इच्छा पूर्ण करण्याची पण जबाबदारी आणि सगळी व्यवस्था त्यांनी करून ठेवली. सगळी आपल्याला आवश्यक ती सगळ्या देवदेवतांकडे सगळ्या सुविधा आपल्याला पुरवण्यासाठी सगळी कार्य दिली, आणि असं सुंदर नियोजन, म्हणजे दोषरहित नियोजन आहे सगळं भौतिक प्रकृतीचं, ती स्वतःमध्येच परिपूर्ण आहे पा असं. कारण भगवानांची ती शक्ती आहे, भगवानांचं कुठलंही कार्य दोषरहित परिपूर्ण असतं. मग असे परमश्रेष्ठ भगवान जे आहेत ते आपल्या सगळ्या आवश्यकता पूर्ण करत असतात इकडे. म्हणजे आपल्या आवश्यकतांना अंतच नसतो, कारण जेवढ्या इच्छा तेवढ्या आवश्यकता निर्माण होतात. आणि म्हणून जे आहेत असे एकमेव द्वितीय, म्हणजे असे आपले कोण आहेत, परमपिता, हेच आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतात. भौतिक जगतातला कुठलाही पिता आपल्या अशा इच्छा नाही पूर्ण करू शकणार. आणि म्हणून असे जे परम भगवान आहेत तर म्हणजे तेच जे आहे ते आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची पात्रता जे आहे तर ते म्हणजे जे आहे ते बाळगतात, म्हणून त्यांना परमश्रेष्ठ म्हणलंय, परमपिता असं म्हटलंय. आणि तेच आपलं पालन करतात, आणि आपल्या सगळ्या चिंते योगेश्वरीद्वारे, शक्तींद्वारे आपल्या सगळ्या आवश्यकता पूर्ण करतात. आणि त्याचबरोबर आपल्याला पुन्हा स्वग्रही आणण्याची पण व्यवस्था त्यांनी करून ठेवली. मग ते काय करतात, आपले जे असे नित्य पार्षद परिकर सेवक आहेत त्यांना गुरूंच्या रूपात पाठवून देतात. म्हणजे सगळं काही पिता आपल्याला प्रदान करत असतात. म्हणजे जसं उदाहरण घेऊया की म्हणजे सगळ्यांना लक्षात यायला सोपं जाईल की जसं आपण भातुकलीचा खेळ खेळलो असं सगळेच, आणि लहानपणी मग काय आहे तर आई प्रत्यक्ष स्वयंपाकघरात सगळं अन्न शिजवते आणि गृहिणी म्हणून कार्य करते. मग आपल्याला तिच्यासारखंच करायचं असतं लहानपणी. आपल्याला इच्छा होते हा आईसारखंच करायचंय आपल्याला. मग आई बाबा काय करतात, आपल्याला भातुकलीचं सेट आणून देतात, आणि आपण काय करतो, खोटा खोटा गॅस असतो, मग खोटं खोटं सिलेंडर असतं, म्हणजे सगळं आत्ताच्या काळात, पूर्वी चूल किंवा हे सगळं मग आपण सगळं करतो. आणि आपण मग तिकडे काय करतो, मग तिकडे चहा करतो किंवा कॉफी, म्हणजे असं जे काही म्हणजे पेय. आता काही आपण चहा कॉफी पित नाही, पण साधारण भौतिक जगतात लोक काय करतात, तर हे सगळं अन्न शिजवतात हे सगळं, आणि मग ते ग्रहण करतात. मग आपण खऱ्या किचन मध्ये सगळं आई शिजवते करते, पण आपण त्या भातुकलीच्या खेळामध्ये काय करतो, हे सगळं खोटं खोटं करतो, म्हणजे शिजवलंय केलंय असं, आणि मग दिलंय असं. आपण सगळे आपले जे मित्रमैत्रिणी आपण असं सगळं खेळलो असतो ना, मग खरं तर ते काय आहे, तर आभास आहे केल्याचा. फक्त भांडी वस्तू आणि त्या गोष्टी आहेत तिथे, पण तो आभास आहे. प्रत्यक्ष नाही तिथं आपण स्वयंपाक करत, हो की नाही. मग तसंच आहे, भगवान आपल्यासाठी काय करतात, हे भौतिक जगत आभासी प्रतिबिंब म्हटले असं निर्माण करतात, आणि तिथं सगळे आपण भोग करतोय असं आपल्याला वाटत असतं. पण एक प्रकारे आपण जे आहे तर काय करत असतो, म्हणजे हे हे जे आहे ते भ्रमितच होत असतो भगवानांच्या भौतिक शक्तीद्वारे, आणि मग तो उपभोग करून आपण आनंद घेतो असं वाटत असतं आपल्याला. आणि मग ते कसं असतं, भोग क्षणभंगूर, म्हणजे भातुकलीचा खेळ कसा असतो, थोड्या काळापुरताच आपण मांडतो, दिवस रात्र तोच खेळ करत बसत नाही आपण, हो की नाही. म्हणजे जसे आई आहे ती आपल्या किचन मध्ये रोजच स्वयंपाक करेल आपल्यासाठी, तसं काही आपण नाही करत भातुकलीच्या खेळामध्ये. मग तसं भगवान आपल्या जगतामध्ये त्यांच्या इच्छेनुसार सगळं काही करत असतात व्यवस्थित, म्हणजे त्यांच्या लीला आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा आपण जीवात्मा म्हणून करत असतो तिथं. पण ते शाश्वत जगत आहे, आणि तर शाश्वत रीतीनं सगळं चालू आहे. पण त्याची आभासी प्रतिबिंब, आणि आभासी म्हणजे प्रतिबिंब म्हणजे काय, भौतिक जगत, आणि मग तो भोग आहे.
म्हणजे काय की आपल्याला ती इच्छा झाली आहे म्हणून ती पूर्ण करण्यासाठी मग तो तात्पुरता भोग आपण करतोय प्रत्येक वेळी शरीर घेऊन. मग आपल्याला जर शाश्वत जगत आणि शाश्वत आनंद घ्यायचा असेल, म्हणजे हा खोटाच आनंद आहे ना भौतिक जगतातला एक प्रकारे. शाश्वत आणि म्हणून भौतिक जगतात जे काही आनंदाची साधनं आहेत वेगवेगळी उत्तम पदार्थ खाल्ले, तर आपण दिवस रात्र उत्तम पदार्थ नाही खाणार, उत्तम सुखसोयी अनुभवल्या तर त्यांनी आपल्याला सतत आनंद नाही मिळणार. उत्तम म्हणजे वेगवेगळ्या भौतिक सुख प्रदान करणारं ज्ञान घेतलं तर त्यांनी नाही आनंदी होणार. म्हणजे एका सुखातून दुसरं सुख, दुसऱ्या सुखातून तिसरं सुख घेत राहतो, पण आपण कधीही आत्म्याच्या स्तरावर आनंदी का होत नाही? तर आपण भगवान यांचेच आहोत, भगवान यांच्यापासून निर्माण झालेलो आहोत. मग भगवान यांच्याविषयी काय ऐकलं, भगवान यांच्याविषयी काय समजून घेतलं आणि भगवान यांच्या नाम रूप गुण लीला ह्यांना जाणून घेतलं, आणि भगवान आणि आपण यांचा संबंध काय आहे जाणून घेऊन त्यानुसार आचरण केलं, तरच आपल्याला आत्मस्तरावर आनंद होईल. अन्यथा आपण असे आनंदासाठी शोध घेत राहू आणि हा तात्पुरता असेल, क्षणभंगूर असेल, म्हणजेच काय, हे शाश्वत नाहीये. इथलं सुख जे आहे भौतिक जगतातलं का नाहीये, तर हे आभासी प्रतिबिंब आहे आपल्यासाठी निर्माण केलेलं भौतिक जगत. आणि म्हणून मग ह्यातून आपल्याला शाश्वत आनंदाकडे जायचं असेल, शाश्वत सुखाकडे जायचं असेल, तर काय करायला लागेल? जे भगवान यांच्याशी संबंधित आहे, म्हणजे कोण? साधू, गुरु, शास्त्र यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. मग गुरु आज्ञेचं पालन करून आपण भगवान यांच्या जवळ जाण्यासाठी किंवा भगवान यांचे आपण आहोत ही भावना जी आहे ती त्याचं विस्मरण झालंय. कारण इकडे आल्यावर आपल्याला आपलं विस्मरण होण्याचं सोय पण भगवानच करतात. 15.15 श्लोक त्याच्यामध्ये काय सांगितलंय? आवश्यक भगवद्गीतेतला आवश्यक असणारं म्हणजे सर्वस्ते चाहम हृदय सन्निविष्ट असा श्लोक आहे. तर आवश्यक असणारं ज्ञान इथे येऊन कर्म करण्यासाठी भगवानच देतात, त्यासाठी आवश्यक स्मृती पण भगवान देतात आणि विस्मृती पण भगवानच देतात. म्हणजे आपल्याला इथं आल्यावर विस्मरण झालं भगवान यांचं, तिथं आपण कायम स्मरण ठेवत असतो भगवानांना. तिथं आपल्याला विस्मरण होणं शक्य नाही गोलोक वृंदावनमध्ये भगवान यांचं. तिथं आपण भगवान यांचं चिंतन करणार आणि सेवा करणार. म्हणून इथे भगवान यांचं विस्मरण झाल्यावरच आपल्याला जे आहे तर ती म्हणजे आपण असे उपभोग करू, इंद्रिय भोग करू आणि ज्याचं एक तात्पुरतं सुख अनुभवू आणि मग ह्यातून आनंद शोधायचा प्रयत्न करू. पण आपण मूळचे रहिवासी तिकडचे आहोत, मग आपल्याला त्यात आनंद नाही येणार. आणि मग त्यावेळेला आपल्याला हा शाश्वत आनंद देण्यासाठी, शाश्वत सुख जे आहे ते निर्माण होण्यासाठी काय, तर भगवान हे ग्रंथांच्या माध्यमातून बाह्य स्तरावर भगवद्गीता, भागवतांसारख्या शास्त्रांच्या माध्यमातून, बाह्य स्तरावर दीक्षा गुरूंच्या माध्यमातून, आपल्या जीवनात आलेल्या अनेक शिक्षा गुरूंच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात. आणि त्याचबरोबर स्वतः अंतस्थ चैत्य गुरु म्हणजे परमात्मा म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी इथे उपस्थित असतात. मग अशाद्वारे अशा सगळ्या गोष्टींद्वारे आपल्याला पुन्हा स्वग्रही परतण्याची इच्छा जी आहे ते निर्माण करण्यासाठी भगवान या लीला करत असतात. म्हणजे माता देवहूतींच्या पोटी त्यांनी का जन्म घेतला, तिला आश्चर्य वाटते, कसे प्रकटले माझ्यासारख्या सामान्य स्त्रीच्या देहामध्ये हे भगवान. तर ह्याचं कारण काय, आपल्यासारख्या जीवात्म्याला भगवान म्हणजे जिथे आहेत किंवा आपलं जे मूळ घर आहे भगवत धाम स्वगृही पुन्हा जाण्याची इच्छा निर्माण होण्यासाठी भगवान ह्या लीला ज्या आहेत त्या करत असतात. आणि म्हणून जे आहेत ते भगवान जे आहेत तर ह्यांना आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर कसं आत्मस्तरावरचं कार्य म्हणजे काय, की भगवान यांची वेगवेगळ्या प्रकारे सेवा आपण जेव्हा करायला लागू सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, तेव्हा आपल्याला सदैव त्यांचं स्मरण होईल, चिंतन होईल. जे तिकडं गोलोकधाम मध्ये आपण सदैव त्यांच्या स्मरणात राहतोय, मग ते इथे येऊन जेव्हा केलं आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक गुरु आले ना, त्यांनी आपल्याला हे मार्गदर्शन केलं, शास्त्रांच्या द्वारे मिळालं मार्गदर्शन, अशा भक्तांचा संघ मिळाला, मंदिराला जोडलं गेलो, मंगल आरतीला उठलो सकाळी, भगवान यांचं दर्शन घेतलं, तिकडे गोलोक वृंदावन मध्ये आपला हा दिनक्रम होता. ते आपण विसरलोय. त्याचं स्मरण करून देण्यासाठी गुरु आपल्या जीवनात येतात, विविध भक्त जीवनात येतात, विविध शास्त्र येतात की ज्याद्वारे त्याच्या ज्ञानातून, शास्त्राच्या ज्ञानातून आपण तिकडे कसे होतो, भगवान कसे आहेत, तिथे भक्त कसे असतात आणि तिथं कसं कार्य घडतं हेच जाणतो. आपण भगवान यांच्याविषयी जाणतो आणि भगवान आणि भक्तांच्या लीलाविषयी. आणि मग ते सगळं आपण जे आहे स्मरण पुन्हा करतो, म्हणजे पुनर्जागृती करतो भगवानांच्या संबंधांची इथे येऊन. आणि ती सकाळ उठल्यापासून तो म्हणून असा कार्यक्रम आहे संध्याकाळपर्यंत. मग भगवानांना अर्पण केलेलं अन्नच आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचं, भगवानांच्या विविध सेवा करायच्या, सुंदर सुंदर तिथे करत होतो. भगवान यांच्या सुंदर सुंदर स्तुती गातो आपण, भगवानांना सुंदर सुंदर पद्धतीनं आभूषण परिधान करतो, सुंदर सुंदर पोशाख प्रदान करतो भगवानांना. कोणी भगवान यांच्यासाठी चंदनाची उटी जी आहे तर ते म्हणजे उगाळायचं काम करतं, कुणी भगवानांचे पात्र जे आहे ते स्वच्छ धुवायचं काम करतं, कुणी भगवान भोग बनवायचं काम करतं. म्हणजे असं विविध प्रकारे आपण सेवा करत होतो
तिथे. मग तेच इकडं आपण करायला लागलो की त्यांच्याशी असलेल्या संबंधाची आपली पुनर्जागृती होते. पुन्हा आपल्याला सगळं कळायला लागतं की असं आपलं जीवन असणं आवश्यक आहे. आणि मग ह्या सेवाद्वारे आपण ज्या ह्या विविध उपभोग करण्याच्या आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या हळूहळू त्यातून मुक्त होऊन आपण काय होऊ शकतो, भगवत धाम म्हणजे जे आपलं स्वगृह आहे किंवा तिथे आपलं जे मूळ घर आहे तिथे आपण जाऊ शकतो. मग ह्यासाठी हे जे भगवत भक्त असतात शुद्ध स्तरावरती माता देवहूतीसारखे, ते आपले भाव व्यक्त करतात, पण ते आपल्यासारख्या सामान्य जनांच्या उद्धारासाठी हे भगवान यांच्या समोर आपले विचार प्रस्तुत करत असतात. आणि भगवान यांना ते रसाचं आस्वादन करत असतात की त्यांच्यासारख्या भक्तांचे जर आपण प्रार्थना, स्तुती, स्तव आपण गायले, वाचले, त्याचं श्रवण, पठण जरी केलं तरी देखील आपल्या हृदयाची शुद्धी होऊन आपल्याला वैकुंठात स्थान मिळतं. अशा पद्धतीनं सनातन गोस्वामी यांनी लिहून ठेवले पहा. म्हणजे इतके स्तव आणि स्तुती हे भगवान यांचं म्हणजे अशा उच्च कोटीच्या भक्तांनी केलेल्या महत्वाचे आहेत. म्हणजे तर का महत्वाचे आहे तर ते आपल्याला वैकुंठात नेण्याचं सामर्थ्य बाळगणार आहेत. आपली सगळी पापकृत्य नष्ट करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. माधव स्तवप्रिय असं म्हटलंय. माधवांना स्तव स्तुती का आवडतात तर त्यांना काही आपलं गुणगान करावं ह्यासाठी नाही आवडत, त्यांना त्या रसाचं आस्वादन करायला आवडतं जेव्हा ते पुन्हा स्मरण करून देतं एखादा भक्त. तेव्हा भगवानाच्या लीलेचाच हा सगळा भाग आहे पहा. म्हणजे भगवान एक प्रकारे हे सगळं निर्माण करून उपभोग करत असतात. म्हणजे भगवान हे आदिपुरुष म्हणून सुरुवातीला एकटेच होते, हो ना, पुराण पुरुष, आदि पुरुष, ब्रह्मसहित. मग आता त्यांना रसास्वादन जर करायचंय तर त्यांनी काय केलं, राधाराणी आपली शक्ती त्यांना निर्माण केलं. मग आता अनेक विविध शक्तींद्वारे त्यांनी सृजन केलं. कशासाठी, त्यांना उपभोग करायचंय, रसास्वादन करायचं. मग परमभोक्ता कोण आहेत, भगवान आहेत. मग आपल्यासारखे जीव जे आहेत तर त्यांच्या माध्यमातून भगवान काय करतात, अशा विविध रसांचं आस्वादन करतात. भगवान यांना काय म्हणले, अखिल रसामृत सिंधू, म्हणजे काय, अनेक रसांचा भगवान आगार आहेत. सिंधू म्हणजे रसांचा सागर आहेत. असा कुठला रस नाही की ज्याचा जो भगवान यांच्याकडे नाहीये. मग अशा रसांचं आस्वादन करणारे भगवान आहेत. मग त्यापैकी महत्वाचे 12 रस आणि त्यातले 5 रसांमध्ये भगवान जे आहेत त्या भक्तांशी आदान प्रदान करतात. मग अशा पद्धतीने भगवान यांना रसास्वादन करण्यासाठी हे भक्त जे आहेत ते स्तवस्तुती करत असतात. मग अशा स्तरावरच्या माता देवहूती यांच्या प्रार्थना आहेत की ज्या योगे आपल्याला त्या ऐकल्यामुळं, श्रवण केल्यामुळं, समजून घेतल्यामुळं आपल्या हृदयाची शुद्धी होण्यासाठी लाभ होणार. आणि अशा प्रार्थना आपल्या हृदयापासून जेव्हा प्रकट व्हायला लागतील तेव्हा त्या स्तरावर आपण शुद्धीच्या स्तरावर येऊ पहा. म्हणजे ह्यातून काय शिकायचं, तशा अशा तळमळीच्या प्रार्थना, तुम्ही असं सगळं करणारे, असे मोठे आहात, तुम्ही असे मोठे आहात, असं का बरं सांगतात माता देवहूती. म्हणजे हे तर सगळं शास्त्रात आहे ना, उपनिषदात आहे. पण एखादा भक्त जेव्हा भाव आणि प्रेमाने त्याचा भाव जो आहे तो उत्कट येतो, म्हणजे काय म्हणतो, त्याच्या भावना ओथंबून येतात, उचंबळून येतात, तेव्हा तो असा भाव व्यक्त करेल. जसं आपण सांगतो ना, आपल्या माता पित्याविषयी कुणी विचारलं, विशेषतः विवाहित स्त्रिया ज्या माहेर विषयी कसं किंवा आपल्या सासर विषयी त्यांना कुणी विचारलं तर त्या कसं सांगतात, हा माझे वडील असे आहेत, अशा मोठ्या पदावर आहेत, त्यांच्याकडं असा पैसा आहे, त्यांची अशी श्रीमंती आहे, त्यांचं असं पद आहे, मग माझी माता अशी आहे, तिचं असं आहे, माझा भाऊ असा आहे, तिचं असं आहे, असं सांगतो ना. किंवा सासर, माझं सासर असं आहे, मग माझे पती अशा मोठ्या हुद्द्यावर आहेत, मग माझे पुत्र असे आहेत, मग माझे सासरे असे आहेत, माझे हे जे आपण भौतिक जगतामध्ये सांगतो ना, मग हे काय, आपले जे भाव आहेत त्यांच्याविषयीचे आणि जे प्रेमाचे बंध आहेत ते जेव्हा असे दिव्य स्तरावर म्हणजे घट्ट वीण जी असते नात्यांची ती असते, तेव्हा ती गर्वाने, अभिमानाने सांगते आणि आपले भाव व्यक्त करते. मग अशाच माता देवहूती यांच्या भाव जे आहेत त्याचे उथमलेले भाव म्हणजे आध्यात्मिक दिव्य स्तरावरते आणि भगवान यांच्या विषयीची ती उत्कटता, त्या नात्यामधला जो एक दिव्य संबंध आहे आणि त्याची उत्कटता की माझे पिता असे आहेत, माझे पिता परमपिता असलेले भगवान असे आहेत. मग त्यांच्याविषयीचा हा भाव देवहूती माता जे आहेत ते आपल्या स्तुतीतून व्यक्त करतायत. मग हे भाव कोणाला समजतील, त्या दिव्य स्तरावर आपण जेव्हा जाऊ तेव्हा मग आपल्यासारख्या भक्तांचं कार्य काय, आपण हे समजून घ्यायचे भाव. आपण कृत्रिमपणे ते आणू नाही शकणार, पण आपण हे भाव समजून घेतले तर हळूहळू आपल्या हृदयाची शुद्धी होऊन आपण कुठल्या ना कुठल्या जन्मामध्ये आपण निश्चित त्या भावापर्यंत पोहोचू शकतो. ओके नाही. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या श्लोकावर येऊ. सत्त्वमृतो मे जठरेण नाथ कथं नु यस्योदर एतदासीत् विश्वं युगान्ते वटपत्र एकः शेते स्म माया शिशुरंग्रिपानः. एक सेकंड. पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून तुम्ही माझ्या उदरातून जन्म घेतलेला आहे. हे नाथ,
ज्यांच्या उदरामध्ये अखिल वैश्विक सृजन सामावलेले आहे, त्या परम श्रेष्ठासाठी हे कसे काय शक्य आहे? याचे उत्तर असे की ते शक्य आहे, कारण युगाच्या शेवटी तुम्ही वटवृक्षाच्या पानावर पहुडलेले असता व एका बालकाप्रमाणे आपल्या चरण कमळांचा अंगठा चोखत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर आहे केलेला छोट्या माताजी. बाळासारखं जसं आपण छोटेपणी स्वतः अंगठ्या दोन्ही पाय पकडून अंगठे तोंडामध्ये टाकून एका आईची असं करतो ना की नाही माझी आई माझ्या जवळ आहे ना, आपण ते त्यांच्या आठवणीमध्ये अंगठा चोखतो की माझी आई आहे आणि मी तिचा अंगठा हे हात त्याचं दुग्ध पान करून राहिलेलं आणि मी खूप खुश आहे असं या रीतीने. माताजीने वाचताना पण आनंद घेतला, म्हणजे आपल्याला श्रवण करताना तर आनंद आलाच. हरी बोल. खूप छान वाचलं माताजी आणि खूप छान भाव व्यक्त केलात. तर हेच आनंदाच, हेच आपण आस्वादन करायचं ह्याच रसाचं, हो ना. मग आता इकडे समजून घेऊ की भगवान म्हणून काय म्हणतात त्या, की तुम्ही माझ्या उदरातून जन्म घेतलाय. आणि हे नाथ, नाथ म्हणजे काय, स्वामी, म्हणजे आपले स्वामी जाणतात. आणि त्यांना कसं म्हणतात, तुम्ही माझ्या उदरातून जन्म घेतलाय. कौतुक आणि आनंद आहे पहा, आणि विस्मय पण आहे. अरे बापरे, हे तर ब्रह्मांडाचे स्वामी आणि माझ्यासारख्या सामान्य स्त्रीच्या उदरात त्यांनी जन्म घेतलाय. कौतुक पण आहे, सगळाच भाव आहे पहा एकत्र. आणि मग त्याचबरोबर विनम्रता किती आहे पहा. हे नाथ म्हणजे कुठेही अधिकार भाव नाही. म्हणजे पहा, देवकी माता आणि जे वासुदेव आहे, तर त्यांच्या समोर भगवान प्रकट झाले होते आणि त्यांचे सुपुत्र म्हणून ते प्रकट झाले. पहिल्यांदा चतुर्भुज विष्णू रूपात आणि नंतर द्विभुज रूपामध्ये. त्या म्हणाल्या की तुम्ही बालरूपात या ना, अशा रूपात कसं मी तुम्हाला म्हणजे माझा मुलगा म्हणून स्वीकारायचं, असं म्हटलं. ते बालरूपात आले, पण ते द्विभुजधारी दिव्य रूप असतं. डोक्यावर मयूरपंख असलेलं असं जे भगवानांचं दिव्य रूपातच येतात भगवान आपल्या मूळ. मग त्यांना माहिती होतं की हे भगवान आहेत, हो की नाही. मग आता जेव्हा माहिती आहे भगवान आहेत, तर त्यावेळेला भगवान यांच्याविषयी ते दिव्य स्तरावर असे आहेत, आपले स्वामी आहेत. तर हा नाथ भाव म्हणजे आपले स्वामी आणि आपण सेवक हा भाव जरी असला, तरी त्यामध्ये ना एक वात्सल्याची पण झालर असते. जशी माता देवकी आणि यांच्यामध्ये होती. पण एक सीमारेषा पण असते मर्यादेची, की भगवान हे भगवान आहेत, एक आपले स्वामी आहेत, नाथ आहेत. हे असल्यामुळं ते हा म्हणजे असे जे भक्त असतात ना, म्हणजे त्यांना माहिती असतं की हे भगवान आहेत, तर ते यशोदा मैया जशा आहेत ना, की भगवान यांचे कान पण धरतील. भगवान यांना उकळाला बांधून पण घालतील. अशा स्तरावर जे लीलांचं आस्वादन आहे ना, ते ह्या ह्या भक्तांच्या आणि भगवान यांच्या मध्ये म्हणजे होण्यासाठी मर्यादा येतात. म्हणजे काय, की ह्यांना माहिती आहे की हे भक्त म्हणजे हे भगवान आहेत. तर त्यामुळे त्या कशा म्हणजे त्यांच्या मनात विस्मय पण आहे, आश्चर्य पण आहे. माझ्या उदरात कसा सामान्य म्हणजे माझ्यासारख्या स्त्रीच्या उदरात कसं काय भगवानांनी जन्म घेतला. आणि त्याचबरोबर जे भगवानाच्या लीलेचाच भाग आहे, योजनेचाच भाग आहे. आणि त्याचबरोबर भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी त्यांची विनम्रता कशी आहे, कारण ते परमस्वामी आहेत, माहिती आहे ना. तर त्यामुळे हे नाथ म्हणतायत पहा. म्हणजे दोन्ही भाव, एकीकडे वात्सल्य भाव पण आहे ओथंबलेला, पण एकीकडे कसं आहे, अरे हे तर भगवान आहेत, म्हणजे मर्यादा आली है ना. असं अशा पद्धतीने म्हणजे किती म्हणजे काय म्हणू, इंद्रिय निग्रह किती आहे पहा माता म्हणून, है ना. म्हणजे तिथे कुठे अधिकाराची भावना नाहीये. पण यशोदा मैयाला काय केलं होतं भगवान यांनी, त्यांच्या लीलेचाच भाग आहे, त्यांनी विस्मरण केलं होतं आपल्या योगमाया शक्तीने. आणि त्यामुळे हे भगवान आहेत वगैरे काही त्यांना म्हणजे त्यांनी लीला केल्या, ब्रह्मांडाचं पण मृदा लीलेमध्ये त्यांना दर्शन झालं. पण त्यांनी लगेच विस्मरण करून टाकलं. मग आणि ते एक सामान्य मुलगा आपला असा आहे, एक सामान्य आहोत आपण, अशा पद्धतीनंच त्यांचं जे आहे ते आचरण होतं. म्हणजे इतकी छान लीला की बलरामजी म्हणाले मी भगवान आहे, मग भगवान म्हणाले म्हणजे कृष्ण म्हणाले मी पण भगवान आहे. मग माता देवकी माता यशोदाने एक काठी घेतली आणि म्हणाले सगळे भगवान माझ्याच कसे घरामध्ये आलेत, आता पाहतेस तुमच्याकडे. म्हणजे हा जो आनंदाचं आस्वादन आहे ना वात्सल्य भावाचं, की एक मुलगा आणि आई ह्यांच्यामधलं खरी हे गोष्ट प्रेमाचं माताजी. हे जे आस्वादन आहे ना, तर हे फक्त अशा म्हणजे ह्याला म्हणायचं माधुर्य, म्हणजे वात्सल्याच्या पुढची म्हणजे टप्पा आहे. म्हणजे आपण म्हणू की माधुर्य भाव म्हणजे काय, की माधुर्य रस जो आहे तो कसा आहे,
तर लीला माधुर्य ह्याला म्हणायचं. म्हणजे वृंदावनचा किंवा गोलोक वृंदावनचा मुख्य रस म्हणजे माधुर्य आहे. तिथं ही जी वेगवेगळी पात्र आहेत म्हणजे ती वेगवेगळी भूमिका पार पाडतात. म्हणजे नंदबाबा, यशोदामय्या हे काय करतात, तर ते माता पिताची भूमिका म्हणजे एखाद्या नाटकामध्ये कसे वेगवेगळी पात्र असतात ना, म्हणजे कोणाला तरी व्हिलन व्हावंच लागतं, हो ना. कोणीतरी म्हणजे काय म्हणतात, त्या हिरोईनचे माता पिता असतात, कोणीतरी हिरोची साईड असते, म्हणजे असं सगळं असतं ना. मग तसंच आहे हे. हा, म्हणजे वृंदावनमध्ये हे सगळे विविध रसांमध्ये हे सगळे असतात, पण त्यांचा मुख्य रस हा माधुर्य रस आहे. म्हणजे गोपजन आहेत ते सख्य रसामध्ये, मित्रत्वाच्या भावामध्ये. राधाराणी जे आहेत ते माधुर्य रसामध्ये, गोपीजन. मग त्याचबरोबर माता पिता आहेत ते वात्सल्य रसामध्ये आहेत, किंवा बलरामजी वात्सल्य रसामध्ये आहेत. मग असं हे वेगवेगळ्या रसांचा आस्वादन आहे, किंवा त्यांच्या गायी किंवा त्यांची आभूषणं ही शांत रसामध्ये आहेत. म्हणजे हे आपले स्वामी म्हणून त्यांच्या चरणाशी पडून राहणारे असे, सेवा देणारे भगवान सेवक असे. मग हे असं जरी असलं वैविध्य, तरी मूळ रस काय माधुर्य आहे, रसाने हे बांधलेले आहेत. भगवानांच्या प्रेमामध्ये हे स्थित भक्त आहेत, आणि असे जे भक्त आहेत ते विविध आपली नाटकातली भूमिका कशी करतात, तशा भगवानांच्या लीलामध्ये आपला सहभाग वेगवेगळ्या पात्रांच्या माध्यमातून, नाते संबंधांच्या माध्यमातून पार पडत असतात. हा वृंदावनचा भाव आहे. हा, आणि मग आता इकडे काय म्हणतात, की मग हे जे आहे ना, हा फरक म्हणजे कसा आहे पहा, म्हणजे भगवान जे आहेत ना, ते माधुर्य म्हणजे वेणू माधुर्य आपण भगवानांचं, किंवा लीला माधुर्य, असे वेगवेगळे जे माधुर्य आहेत, तर त्याचे प्रकार आपण अभ्यासले तर हे लीला माधुर्य आहे भगवान यांचं. तर मग हा माधुर्य भाव जो आहे तो ज्यांना भगवान ज्ञात आहेत ना त्यांच्यापर्यंत, म्हणजे तो जो आहे तर तो म्हणजे त्यांच्यामध्ये तो उपजण्यामध्ये, निर्माण होण्यामध्ये मर्यादा असतात. म्हणून ते कसे, असे भक्त आहेत ते कसे म्हणतात, हे नाथ, हे स्वामी, का तर अपत्य म्हणून वात्सल्य भाव तो आहेच माता म्हणून, पण तिथे काय आलं, हे स्वामी आहेत हे त्यांचं श्रेष्ठत्व ते जाणलेलं असतं ना, मग मर्यादा आली है ना. म्हणजे तर असं जसं देवकी आणि वासुदेवांना हे ज्ञात होतं की हे भगवान आहेत, ही मर्यादा आली, पण ते यशोदामय्या नंदबाबांना माहिती नव्हतं. मग असे भक्त आहेत त्यांच्याकडे प्रेम वात्सल्य सगळं आहे, पण मर्यादा, आणि विस्मय पण आहे पण मर्यादा आली, आणि म्हणून हे नाथ, हे स्वामी, अशा प्रार्थना आहेत. मग आता आता त्या काय म्हणतात, ज्याच्या उदरामध्ये अखिल वैश्विक सृजन, म्हणजे भगवान यांच्या उदरामध्ये वैश्विक सृजन सामावलेलं आहे. म्हणजे उदरातून म्हणजे काय, नाभी कमळातून जे आहे ते कमळ उत्पन्न होतं, आणि त्या देठापासून लोक निर्माण होतात ना त्या कमळाच्या. मग भगवान यांच्यापासून हे सगळं वैश्विक सृजन सगळं निर्माण होतं फक्त नाभीतूनच, म्हणजे उदरामध्येच नाभी आहे ना म्हणून. मग मग आता अशा परमश्रेष्ठांसाठी हे कसं काय शक्य आहे, म्हणजे असे परमश्रेष्ठ भगवानांनी कसं बरं हे सगळं शक्य करून दाखवलंय माझ्या सारख्या सामान्य स्त्रीच्या पोटी जन्म घेऊन. आणि मग याचं उत्तर असं आहे की शक्य आहे, परत ते स्वतःच म्हणतात असं, म्हणजे हे कसं बरं शक्य आहे, पण भगवानांना काय शक्य नाही, म्हणजेच काय, भगवानांना काय शक्य आहे, सगळं काही शक्य आहे. म्हणजे भगवानांची किती सुंदर स्तुती आहे पहा. म्हणजे एखादा मुलगा आहे आपला, तर त्याच्याविषयी माता कौतुक करत असेल भौतिक जगतामध्ये, तर मग काय, मी त्याला ह्या वस्तू आणायला सांगितल्या, त्या वस्तू आणायला सांगितल्या, मग त्यानं मला सगळ्या आणून दिल्या. आता ही आणायला शक्य आहे का बरं? हा, काय अशक्य आहे, त्याला भला मोठा पगार आहे, त्याच्याकडे भला मोठा हुद्दा आहे, भली मोठी नोकरी, आणेल की तो सहज माझ्याकडे माझ्यासाठी, असं जसं आपल्याला वाटतं की नाही भौतिक जगतामध्ये, तसं आपल्या पित्यांविषयी भगवान जे आहेत ते, त्यांच्याविषयी जे आहेत ते देवहूती माता म्हणतात, हे कसं बरं शक्य आहे. पण का बरं शक्य नाही, हे सगळं शक्य आहे, कारण ते षडैश्वर्ययुक्त आहेत, स्वयंपूर्ण आहेत, म्हणजे त्यांना कुठल्याही आधारावर, म्हणजे त्यांच्या इच्छा कुठल्याही कुणाच्या आधारावर नाही आहेत, ते स्वयंपूर्ण स्वतःच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. आणि त्यांना कोणी प्रतिबंध घालूच शकत नाहीत, असे आपले आहेत इतके, म्हणजे काय म्हणू, परमश्रेष्ठ आहेत ते, असं म्हणतायत त्या. म्हणून त्या म्हणतायत त्या परमश्रेष्ठांसाठी काय बरं अशक्य आहे, म्हणजे कौतुक आहे ते भगवान यांचं. आणि त्यामध्ये प्रेम आणि आनंद आहे, आपले भाव व्यक्त करायला अशी संधी भक्त कधी सोडत नसतात भगवानांचे. आणि आपले सगळे प्रेम आणि आपलं वात्सल्य भाव जे काय ते लगेच भगवानांच्या समोर मोकळं करून आपले हृदय जे आहे ते रिकामे होत असतात. मग ह्याचं उदाहरण म्हणजे काय, माता देवहूती. किती सुंदर स्तुती आहे पहा. एकीकडे विनम्रता आहे, एकीकडे भगवानांचा सन्मान आहे, आणि एकीकडे प्रेम आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे एखादं फुलांचा गुच्छ आहे, तर तो जो आहे तर तो जेव्हा म्हणजे त्या ताटव्यामध्ये असतो तेव्हा आपल्याला ते इतकं सुंदर नाही दिसणार ती सगळी फुलं.
पण ती जेव्हा एका गुच्छामध्ये सुंदर सुंदर पद्धतीने रचली जातात तेव्हा तो एक सुंदर असा गुच्छ म्हणून जितकं सौंदर्य शोभा आहे तेवढी ताटव्यामध्ये ती फुलं खूप सुंदर सुंदर असतील तरी वाटणार नाही. मग अशी शब्द सुमन आहेत ती खूप सुंदर सुंदर पद्धतीने रचतायत माता देवती आणि त्यांचं एक काय म्हणू शब्द सुमनांचा गुच्छ त्यांच्यासमोर अशा पद्धतीनं प्रस्तुत करतायत की भगवान रसाचं आस्वादन करतील पहा. मग हे सौंदर्य आहे त्यांच्या स्तुतीमध्ये. हा आणि मग पुढे काय म्हणतात की कारण युगाच्या शेवटी तुम्ही वटवृक्षाच्या एका पानावर पहुडलेले असता आणि एका बालकाप्रमाणे आपल्या चरण कमलांचा अंगठा चुकत असतात. आता भगवान यांची ही लीला आहे बरं का. तर ही लीला कशी आहे तर भगवान काय करतात की म्हणजे जे मार्कंडेय ऋषी आहेत ना तर त्यांना एकदा जाणून घ्यायचं होतं की भगवान कसं बरं सगळं करतात प्रलय आणि सृष्टी उत्पन्न आणि सगळं म्हणजे निर्माण असं त्यांना वाटलं. मग आता हे सगळं जे आहे ना तर त्यांनी काय केलं भगवानांनी मार्कंडेय ऋषींना असं जेव्हा वाटलं तेव्हा अचानक प्रलय निर्माण झाला आणि सगळं नष्ट व्हायला लागलं. आणि मग हे जेव्हा नष्ट होत होतं ना तर त्यावेळेला भगवान जे आहेत ना त्यांनी हे सगळं घडवलं म्हणजे त्यांनी अचानक बघितलं हे सृजन वगैरे सगळं त्यांच्या आत्मसाक्षात्काराचा जो स्तर आहे त्यानुसार त्यांच्या ध्यानामध्ये हे सगळं बघितलं. अचानक सगळं निर्माण झालं सृष्टी कशी निर्माण होते त्यांना दिसलं. मग त्यानंतर त्यांना दिसलं की ती कशी कार्यान्वित होते जीव निर्माण होतात हे सगळं आणि अचानक प्रलय झाला. आणि मग सगळं पाणी आणि सगळं सगळं म्हणजे हे जे ब्रह्मांड आहे ते सगळं प्रलयामध्ये डुंबून गेलं. आणि मग त्यावेळेला सुसाट्याचा वारा सुटला असं सगळं घडत असतं हे सगळं म्हणजे प्रलय म्हणजे काय सगळ्यांना माहितीये म्हणजे असं तांडवत असतं सगळं सगळ्याचं. हं पाणी वारा ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे ह्या सगळ्या पंचतत्वांचं. आणि मग त्यावेळेला काय झालं की भगवान जे होते ते हे सगळ्या लीला करून आपल्या भौतिक शक्तीद्वारे हे सगळं करत असतात आणि स्वतः कसे असतात आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये लीला करण्यात असतात आणि स्वतः कसं असतात उदासीन तटस्थ असतात. हे सगळं करून पण कसं की ते एका शक्तीद्वारेच त्यांच्या होऊन जातं म्हणजे फार काही त्यांना करावं लागत नाही. भौतिक सृष्टीला स्पर्श वगैरे काय करायची गरज पडत नाही. मग त्यांच्या इच्छेद्वारेच त्यांनी मनात आणलं की हे सृजन जसं होतं तसं त्यांनी मनात आणलं की त्याचा संहार पण होत असतो प्रलय होत असतो. मग भगवान यांनी काय केलं असं सगळं निर्माण करून त्यांना दाखवलं. आणि मग ते त्या प्रलयाच्या वेळी त्या पाण्यावरती एक वटवृक्षाचं पान होतं म्हणजे असं तर त्या पानावरती भगवान जे आहेत ते प्रलय जल म्हणजे ते प्रलय जल म्हणजे प्रलयाचं जल आहे तर तिथं लहान बालक म्हणून ते पहुडलेले होते म्हणजे ते एवढंसं पान किती असेल पहा. आणि इतकं सूक्ष्मादी सूक्ष्म रूप सुद्धा भगवान धारण करू शकतात. आणि ते त्यांनी दाखवलं म्हणजे कसं भगवान यांची अचिंत्य शक्ती आहेत पहा आपल्या कल्पना पण करू नाही शकत. अतर्क्य आहेत भगवान आपल्या कल्पनेत. आणि त्या पिंपळाच्या पानावर ते जे आहेत तर ते पहुडलेले होते. आणि ते आपला अंगठा चोपत होते बघा पायाचा अंगठा असं चोपत होते. म्हणजे जसं लहान बाळ जे आहे ते लीला करतं ना म्हणजे वेगवेगळ्या आपण का अंगठा चोपतो तर भगवान अंगठा चोपतात म्हणून चोपतो. आपण का श्वास घेतो तर भगवान श्वास घेतात म्हणून आपण श्वास घेतो. कुणी आपल्याला जर विचारलं की भगवान यांनीच आपल्याला निर्माण केलं आणि हे सगळं कसं तर हे सांगायचं आपल्याला श्वास घेण्याची कला आणि श्वास का घेता येतो तर भगवान हे घेतात म्हणून येतो. आपण अंगठी चोखतो आणि आपण ज्या रांगतो हे सगळ्या लीला का करतो कारण ते भगवान करतात म्हणून आपण करतो त्यांचा अंश आहोत आपण. आलं लक्षात. बालासन म्हणलं जातं पहा करतात योगामध्ये तर दोन पाय असे बाळ कसं असं दोन पाय अंगठ्या असं धरून असं ते खेळ करत असतात तसं भगवान हे लीला करतात. मग ते बालासन तर ते म्हणजे अंगठा चोखणं पायाचा तर ते आसन म्हणजे आपण करतो आता व्यायामासाठी म्हणून पुढे योग वगैरे शिकला असेल तर. मग ते का तर भगवान यांच्या ते लीला आहेत लीलेचा भाग आहेत बाललीलेचा ते करतात म्हणून. आपण जे काही करतो ना ते भगवान करतात म्हणूनच आपल्यामध्ये ते सगळे गुण आहेत. आपण तिकडून आलं ना आपल्याला ताप आला एखादं खरचटलं तर आपल्याला फार वाईट वाटतं किंवा हाताला फ्रॅक्चर झालं पडलो आपल्याला फार दुःख होतं ना मी किती मोठ्या आजारीमध्ये पडलोय आणि माझं कसं होणार का तर आपल्याला तिकडच्या स्मृती आहेत ना आत्मा म्हणून. आत्म्याला काही नसतंच ना असं ताप सर्दी खोकला काही फ्रॅक्चर पण आपल्याला हे शरीर मिळालंय आणि त्याच्या आत आहोत ना आपण. मग आपल्याला तिकडच्या स्मृती थोड्या थोड्या असतात अंधुक म्हणजे जसा डिम लाईट असतो ना मध्ये मध्येच तो लागतो जसं आपण पाहतो ना डिम बल्ब तसं आपल्याला थोडे थोडे अंधुकच स्मृती कधी कधी. आणि म्हणून आपल्याला वाटतं बापरे हे काय झालं मला आणि आपण दुःखी होतो ना आपल्याला असं खरचटलं तर कारण ते शरीराला होतं ना कारण बाह्य आवरण शरीर आहे मग तिथे आत्मा काही करू शकत नाही त्याला हे भोगावंच लागतं. तर त्या स्मृती आपल्या जागृत होतात आणि म्हणून आपल्याला वाटत असतं आणि आपण आत्मस्तरावर कसे आपलं आपण अविनाशी दिव्य जीव आहोत भगवानांचे आपल्याला मृत्यूच नाहीये भगवानांच्या सारखे आपण आहोत हो की नाही. मग इकडे आल्यावर पण आपण तसंच करतो. आपण मोठे मोठे वॉर्डरोब आपल्या कपड्यांनी भरलेले असतात का तर तिकडच्या स्मृती आहेत आपल्याला वाटतं आपण कायमच इकडे राहणार आहे. कशामुळे असतं ते
तर तिकडे आपण तसे राहत असतो ना, आपल्याला मृत्यूच नाही, पण तिकडे आपल्याला कशात आध्यात्मिक शरीर आहे. पण इथे काय झालंय, आपल्याला भौतिक शरीर मिळालंय ना, आणि ते कधीतरी नष्ट होणार आहे. लक्षात आलं? मग हे दिव्य आत्म्याच्या स्मृती काही काही असतात, लुकलुकत असतात कधी कधी, म्हणून आपण असे असतो तिकडच्या स्मृतींनी. आणि भगवान कसे दिव्य आध्यात्मिक आहेत तसे आपण असतो. आणि म्हणून आपल्याला असं भाव असतात. मग हे इतकं सुंदर वर्णन आहे पहा. म्हणजे काय की भगवान जे आहेत, तर मग चरणअंगुष्ठ का चाटत असतात त्याचं पण कारण आहे. कारण भगवान यांच्या चरण कमलांशी सगळेजण सेवा समर्पित करत असतात. आणि ऋषीमुनी भक्तजन सगळे सगळे भगवान यांच्या चरण कमलांचा आश्रय घेतात. अमरीश महाराज काय म्हणतात, सवय मन कृष्ण पदारविंदयो असं म्हणतात, तुमच्या चरण कमलांशी. मग त्यामुळं भगवान यांना काय वाटतं, माझ्या चरण कमलांशी सगळेजण सेवा जर अर्पित करतात, मग ते किती म्हणजे किती रुचकर असले पाहिजेत ना. आणि जर सगळ्यांना चरण कमलांची सेवा द्यायला एवढा आनंद वाटतोय, तर मग भगवान काय करतात की मग माझ्या चरणाचा निदान मी अंगठा तरी चाकून बघतो की कसा आहे बरं, कसा दिव्य आनंद मिळतोय. म्हणून भगवान अंगठा चोखतात. मग त्यांचंच आपण अनुसरण करतो. पण आपल्या स्मृती ज्या आहेत त्या सगळ्या म्हणजे गेलेल्या असतात, विस्मृती झालेल्या असतात. म्हणून आपण पण अंगठा चोखतो भगवान यांच्यासारखं बाल्यावस्थेत. आलं लक्षात? मग इतका आनंद भगवान घेत असतात. कशासाठी? भक्त त्या अमृताचं आस्वादन करत असतात त्यांच्या चरण कमलांची सेवा करून. आणि हे जे योगी भक्त जन असतात, असे मोठे मोठे शुद्ध भक्त, ते तर त्यांच्या चरण कमलांची रज बनून राहायला आवडतं त्यांना. इतकं त्यांना प्रिय आहेत चरण कमल. आणि म्हणून त्या दिव्य आनंदाचं भगवानांना आश्चर्य वाटतं. जसं भगवान यांनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंच्या रूपात आले का, तर त्या प्रेमिका म्हणून कसं आस्वादन करतात, त्यांचं कसं दिव्य प्रेम आहे ते, तो रस त्यांना जाणून घ्यायचा होता, म्हणून ते चैतन्य महाप्रभूंच्या रूपात आले. तसं भगवान यांना अनुभवत असतं की हे भक्त कसं बरं माझ्या चरण कमलांशी जे आहे ते सगळं समर्पित करतात आणि त्या रसाचं आस्वादन करतात. मग ते आस्वादन करण्यासाठी भगवान जे आहे ते काय करतात, आपल्या पायाचा अंगठा चोखून बघतात की कसा बरं दिव्य आनंद येतोय, आणि त्या रसाचं आस्वादन करत असतात पहा. मग अशा पद्धतीनं त्या दिव्य आनंदाचं माधुर्य आहे ना, ते भगवान यांना चाखायचं असतं पहा. मग हे चाखण्यासाठी भगवान हे सगळं जे आहे ते लीला करत असतात. मग ह्याच लीलेचं स्मरण जेव्हा देवती माता करून देतात भगवान यांना, तेव्हा त्यांना पुन्हा त्या सगळ्या लीला आठवून ते पुन्हा त्या रसास्वादनामध्ये म्हणजे त्या स्मृतीद्वारे पुन्हा एकदा स्मृतीद्वारे आपल्याला ते सगळे क्षण आठवतात ना पुन्हा. तर त्याद्वारे पुन्हा ते स्मरण होतं त्यांना आणि पुन्हा ते रसास्वादन करतात. मग हेच भक्ताचं कार्य आहे, भगवान यांच्या इंद्रियांना संतुष्ट करायचं. कसं? तर असं काही नाही की सेवेद्वारेच करायला पाहिजे. तर आपण शब्द सुमनांद्वारे स्तुती करून सुद्धा, ही पण भक्तिमय प्रेममय सेवा आहे. भगवान यांची इंद्रिय तुष्ट केली म्हणजे काय, भगवान यांच्या दिव्य इंद्रियांना त्या दिव्य सुखाचं आस्वादन पुन्हा करण्यासाठी त्या लीलांची वर्णनं केली, स्तुती सुमनं गायली है ना, स्तोत्र गायली असं. मग आता इथं स्तुती शब्द सुमनं जे आहेत तर ती प्रस्तुत करतायत माता. म्हणजे काय, भगवान यांना त्या दिव्य रसाचं रसास्वादन करायला. तर इथे आपण थांबूया, 5:05 झाले. आणि ह्याच्याशी संदर्भात खूप छान असं एक स्तुती आहे खूप. बालमुकुंद स्तोत्र म्हणून आहे. तर ती स्तुती खूप छान आहे. ही भगवानांची जी लीला आहे ना, तर ती मी आता म्हणजे एक अर्धा मिनिटातच आहे, ती मी एकदा आपल्यासमोर प्रस्तुत करते. आणि मग आपण थांबूया. तर खूप छान वर्णन आहे, तर तुम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद येईल आणि समजेल पण ते.